जलजले तो अपने भी खून में है. काय सांगतेस? ए इकडे ये रे. गाणं. अरे यार बोल ना यार, का बोलने में क्या जाता है तेरे को? क्या हो गया अवधूत? गिरीजा तू नाही बघतेस ना? अवधूत गुप्ते दूध टाकून द्या. दूधवाली चहा पाहिजे का काळी पाहिजे याला त्यांच्या भाषेत वाटते. बजेट वाढतं कामा. बरोबर आहे. बड़े अच्छे लगते हैं ये धरती ये नदियाँ ये रहना और तुम. या गाण्याने सारेगमप वरती आपल्या सिंगिंग करिअरची एक धमाकेदार सुरुवात केल्यानंतर या रॉकस्टारनी पुन्हा कधीही मागे वळून बघितलं नाही. इनसाइड एव्हरी सेल्फ मेड मॅन इज अ किड हू फॉलोड हिज ड्रीम्स. टुडे we are talking about Destiny's one such favorite child who has this amazing capacity to mold his voice as per the requirement of the composition and lyrics, but most importantly, as per the mood of the audience. This people's artist, whose live shows are not just applauded worldwide, ते चक्क डोक्यावर घेतले जातात, is someone who doesn't like to stay in his comfort zone for too long. हिंदी इंडस्ट्रीमध्ये मराठीचा झेंडा अगदी अभिमानाने फडकवणारा हा अस्सल दिलसे मराठी, ज्याच्या रगारगात वाहतो महाराष्ट्र आणि फक्त महाराष्ट्र. डोंट गो बाय हिज कूल डूड वाइब्स, बिकॉज बिहाइंड दोज इज एन एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह अँड अ सोलफुल असा माणूस, ज्याच्या गाण्यांचा रीच आहे अथांग आणि ज्याचं इंडस्ट्रीमधलं स्टँडिंग आजही आहे अभेद्य असा म्युझिशियन, सिंगर, फिल्म प्रोड्युसर, फिल्म डिरेक्टर, म्युझिक डिरेक्टर, लिरिसिस्ट, ही लिस्ट संपलेली नाही आहे, अ होस्ट, अ रायटर अँड अन एक्स्ट्रीमली सक्सेसफुल अँकर, द अनस्टॉपेबल, द इनक्रेडिबल, जी लिस्ट कधीही न संपते, अहो आपला अवधूत गुप्ते. धन्यवाद. बापरे, मला म्हणजे ओळख अशी करून दिल्यानंतर दडपण आलं एकदम. सो शुड वी बिगिन? प्लीज. असं म्हणतात की इंटेलिजंट माणसं खूप पटकन बोर होतात, म्हणजे त्यांना सतत काहीतरी नवीन करत राहावं असं वाटतं. इज दॅट द रिझन की तुला फिल्म्स झालं की म्युझिक झालं की रियालिटी शो, असं सगळं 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 करायचं असतं? नाही, असं नाही आहे खरं. माणूस किंवा आर्टिस्ट स्पेशली हा पाण्यासारखा असतो, तो वाहत जातो. सो ही जी आयुष्याची नदी आहे ही सुरू झाली आहे, जी वेगवेगळी वळणं घेत पुढे पुढे चाललेली आहे. त्याच्या पुढे काय आहे हे माहीत नाही, पण पाणी येते, थांबणार नाही, तर पुढे जाणार. सो गायक म्हणून सुरुवात केली. गायकानंतर लक्षात आलं की अरे गाणं छान आहेच, पण त्याच्यापेक्षा सुंदर आहे, चॅलेंजिंग आहे कंपोजिशन. मग कंपोज करायला लागलो. कंपोज करता करता लक्षात आलं अरे कंपोजर असला तरी सुद्धा जोपर्यंत शब्द नाही तितके छान, तितके तोपर्यंत त्या कंपोजिशनला अर्थ नाही. करेक्ट. आणि मग शब्दांच्या प्रेमात पडलो, शब्द निवडायला लागलो, मग निवडता निवडता लिहायला लागलो. अशा प्रकारे गायक, संगीतकार, कवी असं झालो. त्यानंतर लक्षात आलं की आपण ज्या प्लेबॅक सिंगिंगमध्ये किंवा फिल्मसाठी कंपोज करतो, ते फिल्म हे एक मोठं ताट आहे समजा, आणि त्याच्यामधलं आपण गायक, संगीतकार म्हणून एक भाजी, एक आमटी, एक लोणचं एवढंच आहोत. पूर्ण ताट बनवायची मजा काय वेगळी आहे. मग दिग्दर्शक झालो. दिग्दर्शक झाल्यानंतर मग बाजूला ह्या रियालिटी शोज वगैरे चालू होते, जज म्हणून होतो. जज बघता बघता, जज म्हणून मी ज्यावेळेला बसायचो सारेगमला, त्यावेळेला अनेक लोक, मोठी मोठी लोकं आली, आणि म्हणजे प्यारेभाई असतील किंवा आशाबाई असतील किंवा आशा खाडीलकर असतील, खूप खूप नावं, एंडलेस लिस्ट आहे. संगीत अशोक पत्की असतील, सुरेशजी असतील. त्यांच्याशी ज्या ऑफ द कॅमेरा गप्पा व्हायच्या, त्यामधनं कल्पना आली खूपतरी थे गुप्तेची, की ह्या गप्पा लोकांसमोर आणू. आणि अशा प्रकारे हा जीवन प्रवास चालू आहे. त्यामुळे तुझा प्रश्न जो आहे सारिका, की मी कंटाळतो का एखाद्या गोष्टीला, कंटाळत नाही पहिल्या गोष्टीला, पण नवीन गोष्ट खुणावायला लागते, आणि खरंच माहीत नाही की पुढच्या टप्प्यावर काय आहे. म्हणूनच मी म्हटलं यू आर डेस्टिनीज फेवरेट चाइल्ड.
की हा प्रवाह, हा फ्लो किती जणांना लाभतो, की जसं वळवता येईल तसं किती जणांना वळता येतं. हो. सो दॅट इज अमेझिंग अबाउट. थँक्यू. तुझ्या गाण्यांवरती जगातल्या कानाकोपऱ्यातली माणसं ग्रूव्ह करू शकतात. मग तो दांडिया रास असू दे, नाहीतर गणपतीचं मिरवणूक असू दे, नाहीतर तुझे लाईव्ह शोज असू दे. कैसे पकड लेते हो ऑडियन्स की नब्ज बराबर? म्हणजे कसं कळतं की हे गाणं अचूक हिट होणार आहे? तुझा शो खूप छान आहे सारिका. आज इथे मी आधीचे पण काही एपिसोड्स बघितले, ओके. त्यामुळे ह्याचा जो ऑडियन्स आहे तो गोष्टी छान बोलण्यासारखा आहे. हो. म्हणून त्या इंटेलेक्ट लेवलनी मी उत्तर देईन. नॉट टू एंटरटेन द ऑडियन्सेस बट टू ॲक्च्युली गिव्ह देम इन्फोटेनमेंट मे बी. खरं. सो ती इन्फो अशी आहे की मी सगळ्यांना का तर आपण ज्याला स्ट्रगल म्हणतो, सो कॉल्ड स्ट्रगल, तो खरा सगळ्यात ब्युटिफुल टाईम असतो आपल्या आयुष्यातला. अनेक यूथ यंग लोक खूप असतील तर त्यांना मी सांगेन. सो ह्या काळामध्ये बघा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये असे गायक तुम्हाला मिळतील जस्ट त्यांच्या मागे जाऊन बघाल तर की जे क्लासिकल शिकले आहेत, चांगल्या घरातनं आलेत, म्हणजे आम्ही पण चांगल्याच घरातनं आलो. क्लासिकल शिकलेत, आम्ही पण शिकलो, परंतु मग स्टुडिओमध्ये जाऊन संगीतकारांकडे गाणे, तिकडनं एखादं गाणं हिट होणे, मग त्याचा सेलिब्रिटी किंवा स्टार होणे. माझ्या नशिबाने मला वेगळा स्ट्रगल मिळाला की जिकडे मी कॉलेज करत असताना, मग वडिलांच्याबरोबर बिझनेस करत असताना, या सगळ्यातनं मी ठरवलं नाही गाणं करायचं आहे. आणि त्यावेळेला नेमका वडिलांच्या बिझनेसमधला एक डाऊनफॉल आलेला टाईम होता. वडील म्हणजे जे काय तुला स्वतःचं करायचं तुझ्या जीवावर तुझ्या जीवावर कर. आणि मग त्यावेळेला मी आणि माझा मित्र ऋषिकेश बिरंगी आम्ही आम्ही बर्थडे पार्टीज करायचो. अरे. मग आम्ही जे बार असतात मुंबईमध्ये, अनेक बार आहेत जिकडे येऊन लोक दारू पितात आणि तुम्ही समोर गाता, तर अशा बारला मी गायलेलो आहे अनेक, म्हणजे जवळपास वर्ष 1.5 वर्ष. आणि आम्ही हे बर्थडे पार्टीज किंवा घरच्या ज्या छोट्या छोट्या पार्टीज असतात तिथे तुम्ही ग्रुप्स बोलवता गायला, असे कार्यक्रम आम्ही त्यावेळेला म्हणजे आठवड्याला एक ह्या रेशोनी केलाय. नाव कमिंग टू युअर क्वेश्चन, सॉरी फॉर द लॉंग आन्सर. नाही, काहीच हरकत नाही. की तो काळ आणि आजचा काळ, तू म्हणालीस की मी दांडिया असू दे, नाही तर एखादा कार्यक्रम असू दे, 50,000 लोक असतात, तर त्यावेळेचा जो कार्यक्रम असायचा बर्थडे पार्टीचा, त्यावेळेला लोक कोपऱ्यातली दारू घेऊन पित असतात, त्यांना हातात काहीतरी बिर्याणी दिलेलं असतं, दोघं लोक एकमेकांशी बोलत असतात. त्यामध्ये तुम्ही तुमचा कार्यक्रम करायचा, लोकांचं अटेन्शन घ्यायचं. लोकांना माहीतही नसतं कोण गातोय, त्याचं नाव काय. मग त्यांचं अटेन्शन स्वतःकडे वळवून घ्यायचं आणि मग त्यांना गाण्याने एंटरटेन करायचं. सच अ बिग चॅलेंज इट वॉज. ह्या प्रक्रियेतनं तावून सुलाखून निघाल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही बीडमध्ये कार्यक्रमाला जाता आणि बीडमध्ये 50,000 लोक अवधूत गुप्तेसाठी थांबलेली असतात, त्यावेळेला तुमचा अर्धा स्ट्रगल संपलेला असतो. खरं. सो कारण तुम्हाला माहिती की काय, सो अर्धा स्ट्रगल कुठला संपलाय की त्यांचं अटेन्शन मिळवणं. आता अटेन्शन आहे, आता एंटरटेन करायचं आहे फक्त. सो मग त्या पॅशनेटली, आणि ते जे दिवस होते की ज्यावेळेला आपण बर्थडे पार्टीमध्ये गायचो, 800 रुपये मिळायचे प्रत्येकाला, तर ते दिवस विसरले नाही की ह्या दिवसाची मजा येते. आणि हे काय फार उदात्त विचार वगैरे नाही, हा सेल्फिश, खूप स्वतःला आनंद देण्याचा विचार आहे की वेन यू रिमेंबर दॅट डे, इफ यू स्टील रिमेंबर दॅट डे, यू एन्जॉय दिस डे मोर. खरं. अँड देन यू नो एक्झॅक्टली ऑडियन्सला काय आवडणार. म्हणजे मी सांगतो की मी हे जे बाकी सगळं करतो ना, संगीत देणे, चाल देणे, याच्या सगळ्यापेक्षा माझा टॉपला आनंद जर का असेल तर तो स्टेजवर परफॉर्म करणं. ते दिसतंच. आणि मी ज्या वेळेला, म्हणजे मी म्हणतो ना की एखादी नर्तकी असते किंवा तसं, किंवा एखादी बायको आहे आणि आपल्या नवऱ्याबद्दल जी पॉझिटिव्ह असते, तसा मी त्या 50,000 लोकांच्या 1,00,000 डोळे आणि 1,00,000 कानांप्रती पॉझिटिव्ह असतो. अरे क्या बात आहे. की हे जे 2-2.5 तास तुम्ही मला देणार आहात, दिलेले आहात, त्यावेळेला तुम्ही काय बघायचं, तुम्ही काय ऐकायचं, तुम्ही काय विचार करायचा, हे मी एकटा ठरवणार. एंडला फक्त तुमचे पैसे वसूल व्हायला पाहिजे. बस. त्यामुळे मी आणि त्या 50,000 लोकांपैकी एकाने जरी मोबाईल काढला ना मध्ये, की मला माझं ते अपयश वाटतं. एकाने जरी नजर माझ्यावरनं दुसरीकडे कुठे फिरवली की मला माझं ते अपयश वाटतं. त्या पॅशनेटली मी परफॉर्म करतो आणि ते पॅशन मी जपतो. मस्त. यु नो व्हॉट आय रिस्पेक्ट अबाउट यू द मोस्ट, की तू नुसता स्वतःच्या जीवावरती पाय घट्ट रोवून उभा नाही आहेस इंडस्ट्रीमध्ये, एखाद्या चायना वॉल सारखा टिकून आहेस. काय वेगळं करत असतोस दॅट फ्रॉम देन टू नाव, आणि आणखी बरेच वर्ष
काहीतरी वेगळं सिक्रेट आहे जे फॉलो करत राहतोस आणि म्हणून जिथे आहेस तिथे आहेस? नाही, मला असं वाटतं की काळाबरोबर बदलणे अनेक कसं आहे, धावती ट्रेन आणि थांबणारी ट्रेन हे ओळखता आलं पाहिजे प्रत्येकाला. आता आणि ते चांगलं वाईट सगळं तुमच्या हातात नसतं. काही वाईट ट्रेन्स पण पळायला लागतात, पण तुम्हाला त्याला रिस्पेक्ट करायला लागतो. तुम्हाला माहीत असतं कालानुपात की ह्या थांबणार आहेत. उदाहरणार्थ आता म्हटलं की रील्स, लेट्स टॉक अबाउट इट. खरंय. ओके, और ओव्हरऑल सोशल मीडिया आणि पीपल हू आर सीकिंग देअर प्रोफेशन्स आउट ऑफ दिस सोशल मीडिया. करेक्ट. यू कॉल देम इन्फ्लुएन्सर्स टू. बरोबर. सो मी जर का असं म्हटलं की मला हे पटत नाही, हे काय होणार नाही, तर मी बुरसटलेल्या मतांचं. बट मी जर का ते केलं आज त्यांच्या जोडीने, ते जे फॉलो करतात ते केलं, त्यांना त्याच्यामध्ये एनकरेज केलं, पण त्यांना सांगितलं की मला वाटत नाही हे फार काळ टिकेल, याची कारणं ABCDEFG, तर आय थिंक त्याला योग्य म्हणता येईल. सो तू जे विचारलंस की अजूनही पाय रोवून का उभा आहे, तर हे ज्या नवीन नवीन ट्रेन्स येत आहेत त्याच्याबरोबर मी धावतोय, त्या ट्रेनमध्ये मी बसतोय, आणि जितकी वर्ष मागे पडत आहेत तितका माझा अनुभव मला सक्षम करतोय की कुठली ट्रेन कधी थांबणार आहे हे मला आधी कळायला लागलंय आता. आणि ती थांबेल त्यावेळेला कुठली ट्रेन पळत असणार आहे तेही आधी कळायला लागलं. पण ते माहिती असून सुद्धा ती चढवून तो प्रवास करायचा. ऑफकोर्स. सो यू कीप चेंजिंग विथ टाइम. ॲब्सोल्युटली, यू हॅव टू. बरोबर आहे. यू हॅव टू. फॉर दॅट मॅटर कुठल्याही प्रोफेशनमध्ये अगदी आपण म्हणतो तसं अपग्रेड करत राहायला लागतं. बदल नाही दिला तर टिकणार नाही. खरंय, खरंय, अगदी खरंय. तुझी बहीण आर्किटेक्ट आहे, आय थिंक, आरती. आरती गुप्ते वैष्णव. आता ती नेदरलँड्सला असते, ॲम्स्टरडॅमला असते. करेक्ट. आणि तुझा सख्ख्या भावापेक्षा जास्ती जवळचा अक्षय, न्यूरोसर्जन आहे. डॉक्टर अक्षय. डॉक्टर अक्षय गुप्ते. सो मला म्हणायचं आहे की एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये साधारण जेवढे 4-5 प्रोफेशन्सचे विचार येतात ते साधारण तुमच्या घरामध्ये दिसतात. मग सडनली हे क्रिएटिव्ह टर्न कुठून आलं? नाही, क्रिएटिव्हिटी आमच्याकडे आहेत, नाही म्हणायला असं नाही. कारण माझी आई छान भाषणं करायची तिच्या काळामध्ये. माझी आजी पेटी वाजवायची, ती भजनं करायची. आणि मुख्य म्हणजे माझे वडील कमर्शियल आर्टिस्ट आहेत, ते जे पासआउट आहेत. सो आणि मग ते कॉपीरायटर म्हणून त्यांनी काम केलं आयुष्यभर. सो आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाची आमुच्या जीवांचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका, असा जो तुकारामांचा अभंग आहे तो आमच्याकडे मोठा फळा काढून लिहून ठेवला होता. सो दॅट इज क्रिएटिव्हिटी आहे, होतीच पहिल्यापासून. पण अर्थात सुरुवातीच्या काळामध्ये जरी वडील आर्टिस्ट असले तरी मी गाण्यात करिअर करणार म्हटल्यानंतर त्यांना तेवढं पसंत नव्हतं. अगदी ऑब्व्हियस आहे. मी म्हणूनच शब्द वापरला. मिडल क्लास फॅमिलीजची रीच जिथपर्यंत जाते तिथपर्यंत सगळं आहे घरात, त्यामुळे हे अवघडच आहे. ऑफकोर्स आपण त्याच्याकडे परत येऊच. अवधूत गुप्ते माणूस सोडून सगळं खातो, बरोबर आहे? सो तुला जर शिक्षा द्यायची असली तर एका लांब आयलंडवरती जिथे फक्त घासफूस मिळेल, मॅक्झिमम फळं थोडीशी, तर किती दिवस टिकशील? आयलंड समुद्रात असेल ना. बट यू आर नॉट अलाउड फिशिंग. राईट. तुझ्या गाण्यांच्या चॉईसवरनं किंवा ऑनरेबल श्री बाळासाहेब ठाकरे यांचा तुझ्या आयुष्यावरती झालेला प्रचंड इन्फ्लुएन्स बघता, किंवा द फॅक्ट दॅट यू राईट सॉंग्स फॉर सो मेनी पॉलिटिकल पार्टीज, इंटरव्ह्यूज पण घ्यायला आवडतात, या सगळ्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, तुझी समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा. बरोबर आहे ना? 10 years फ्रॉम नाव कुठे असेल अवधूत गुप्ते आणि काय करत असेल? व्हॉट अ ब्युटिफुल क्वेश्चन. थँक्यू. वेल, त्याचं उत्तर परत मी थोडं विस्तृत देईन की आपल्याला महाराष्ट्रामध्ये म्हणा, भारतामध्ये म्हणा, जेमतेम 75 वर्ष जेमतेम म्हणतोय मी झालेत आपल्याला स्वातंत्र्य मिळून. महाराष्ट्रात जर का आलात तर तुम्हाला महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास जो आहे हा केवळ फ्रीडम फायटिंगचा राहिलेला आहे. अराउंड 400 years महाराजांपासून जर का सुरू केला आपण, तर 400 वर्ष मराठी माणूस हा लढतोय आणि फक्त लढतोय, आणि आजही लढतोय. खरं. सो आपल्या सगळ्यांच्या DNA मध्ये समाजाबद्दलचं प्रेम, आत्मीयता आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असतेच.
माझं एक झेंडामधलं हिंदी गाणं आहे, चालीशिवाय आठवणार नाही, सॉरी. जलजले तो अपने भी खून में है, और आंखों में है आंधी, पर जलाने को फिर रंग है यहाँ, और ना बुझाने को गांधी. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या नसानसामध्ये तो ज्वालामुखी एक वाहतो, होय. भूकंप होत असतात आणि आपल्याला करून दाखवायचं. फक्त आजच्या तरुणाला हे माहीत नाही की काय करून दाखवायचं, की मी कुणाच्या विरुद्ध भांडतो आहे, माझा शत्रू कोण आहे हे मात्र कळत नाही. की जर आजही एक परिस्थिती आली तर महाराजांबरोबर जे मावळे उभे राहिले आणि महाराजांसाठी स्वराज्याच्या रक्षणासाठी आपल्या नावाची इतिहासामध्ये किती दखल घेतली जाईल ह्याचा सुद्धा विचार न करता त्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली. एकेका काटा येतो बोलताना अंगावर, पण एकेका युद्धामध्ये आजोबा, मुलगा आणि त्याचा मुलगा असे 3-3 जनरेशन्स धारातीर्थी पडले आहेत. खरं. ती आपल्यामध्ये प्रत्येकाकडे ती ऊर्जा आहे की आजही तसं काही तशी वेळ आली तर आपल्या आत्ता देखील मराठी मुलगा जो आहे हा ते करायला तयार आहे याची मला खात्री आहे. प्रत्येक मराठी मुलगा. बरोबर. ओके, सो ती गोष्ट माझ्यामध्ये देखील आहे. आता कमिंग टू दॅट, फक्त आपल्याला कळत नसतं की मार्ग काय, कोणाशी लढायचं. हो. व्हेन आय लुक बॅक कि माना चल के कभी था गुजराती, माना चल के था बंगाली, चाहे कोई भी हो तेरी भाषा, चाहे कोई भी हो बोली, राइट. नस नस में दौड़े हैं जो तेरे, पहचान ये हवा है कहाँ की, है मिट्टी है कहाँ की, है मिट्टी कहाँ की, पानी कहाँ का, तो खोल दिल और बोल दिल के तलों से जय जय महाराष्ट्र. हो. हे मी माझ्या वयाच्या 23व्या वर्षी केलेलं गाणं जर काय. वाव. तर त्याही वेळेला मला काहीतरी म्हणायचं होतं, अस्वस्थताचं, यू कॉल इट रेस्टलेसनेस बरोबर आहे. विद इन अन आर्टिस्ट, बरोबर. तो होता, तो दाखवायचा आहे किंवा करायचा म्हणून ते ऑपअप झालं. हा. तिकडनं पुढे 5-6 वर्षांनी तुम्ही बघाल की मी मधल्या काळामध्ये बाळासाहेबांच्या जवळ तू म्हणलीस तसं होतो, तिकडनं बघायला मिळालं. पण तो माणूस, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू, पण हा प्रवासाबद्दल बोलताना मग ज्यावेळेला शिवसेनेसारखा पक्ष फुटतो किंवा त्यातनं एक वेगळा पक्ष निर्माण होतो, मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कार्यकर्त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेला ती दुफळी जी आहे, तो जो दुभंग आहे हा कार्यकर्त्याच्या घरापर्यंत पोहोचतो. एका घरातला एक मुलगा शिवसेनेमध्ये, दुसरा मनसेमध्ये, दोघं एकमेकांचं तोंड बघायला तयार होत नाहीत. अरे बापरे. असं झालंय. मग इकडनं आपल्याला स्फुरतो झेंडा. यु नो, सो तुझा प्रश्न परत बघणारे कदाचित विसरले असेल, माझ्या लक्षात आहे की अजून 10 वर्षांनी अवधूत गुप्ते कुठे असेल. तर मला असं वाटतं की हा जो माझा प्रवास चाललाय तो पडद्यापाठून पडद्यापुढे असा हळूहळू येतो आहे. सो मी नक्कीच 10 वर्षांनी सक्रिय असेन समाजकारणामध्ये, समाजकार्यामध्ये. आज मी सक्रिय नाही असं नाही म्हणणार, काही ना काहीतरी करत असतो. काही गोष्टी लोकांसमोर येतात, काही लोकांसमोर येत नाहीत. आणि समाजकार्य म्हटल्यानंतर कुदळ घेऊन आपण कुठेतरी जाऊन काहीतरी खोदलं पाहिजे अशातला भाग नसतो, किंवा कुठला तरी झेंडा घेऊन कार्यकर्ता म्हणून आंदोलन करून रस्त्यावर बसलं पाहिजे उपोषणाला, असं काही नसतं. मी फार अभिमानाने मी सांगतो की मी ज्यावेळेला जय जय महाराष्ट्र असू दे, झेंडा असू दे चित्रपट, किंवा कांदेपोहेसारखं मुलींच्या लग्नावरती असलेलं गाणं असू दे, या सगळ्यामधनं, किंवा मी जात नाही म्हणून एक मी जे रॅप केलंय ह्याच्यामधनं जाती व्यवस्थेवरती केलेलं भाष्य असेल, हे मी समाजकार्यच करतोय. आणि ज्यावेळेला तुम्हाला देवानी लेखणीची ताकद दिली आहे, सुरांची ताकद दिली आहे, त्यावेळेला तुम्हाला गरज नाही की तुम्ही जाऊन अजून काहीतरी वेगळा मार्ग, वेगळं मीडियम, हे एक्सप्रेशनच खूप आहे. हे एक्सप्रेशन खूप आहे. आणि ह्याच्यामध्येच मी एलिव्हेशन किंवा थोडं पुढे चाललेलो आहे. आणि अजून 10 वर्षांनी मी अजून जास्त सक्रिय अपफ्रंट असेल, एवढंच मी सांगू शकतो. मराठी मीडियम स्कूलमधनं थेट द एलिट मिठीबाई कॉलेज, सॉलिड कल्चरल एक्स्ट्रीम आहे. पण व्हॉट इज इम्पॉर्टंट इज की मराठी मीडियम मधल्या शिक्षणामुळे तुझ्या प्रोग्रेसच्या ग्राफवरती एक साधा बेंड सुद्धा आला नाहीये. म्हणजे मला म्हणायचंय काय की फरकच पडला नाहीये, मराठी आहे का इंग्लिश मीडियम आहे का कुठलं शिक्षण आहे. बरोबर आहे. असं नाही म्हणता येणार, म्हणजे ह्या गोष्टीकडे दोन्ही बाजूनी मी बघतो. ओके. आणि केवळ आपल्याबरोबर जे झालं सगळं चांगलं झालं ही एक समाधानी वृत्ती माणसामध्ये असायला हवी, जी माझ्याकडे आहे. पण ॲट द सेम टाइम तुम्ही सेल्फ क्रिटिसाइज पण करायला हवं. सो मराठी मीडियम मधला मुलगा ज्या वेळेला मिठीबाई सारख्या कॉलेजमध्ये जातो, त्याच्याबरोबर काय होतं हा आपण एक थोडक्यात अभ्यास जर का केला, नक्कीच. चांगलं काय होतं तर चांगलं असं होतं की
ज्याला आपण ज्याला आपण कूपमंडूक वृत्ती असं म्हणतो, येस. की मराठी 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 मराठी. मग मला चौगले हायस्कूल श्रीकृष्णनगरवरनं पार्ला कॉलेज किंवा डहाणूकर किंवा रुपारेल जास्तीत जास्त, हो. अशा प्रकारे करून मग तिथनंच पुढे जायचं. ह्याला वाईट नाही म्हणत, हा चूक नाही म्हणत मी, परंतु त्यापेक्षा चांगल्या प्रकारे बघताना की मग अमराठी लोक, मग दुसऱ्या प्रकारची मुंबईमध्ये तेव्हापासूनच, किंवा आता तर आपण जगात ते फारच झालं जेव्हापासून इंटरनेट आल्यापासून तुम्ही ॲक्च्युअल आणि व्हर्च्युअलमध्ये खूप फरक म्हणजे पडलेला आहे. येस. तुम्ही मित्र असता जो तुमच्यापासून 10 किलोमीटर लांब राहतो त्याचा, बिकॉज तुमचे इंटरेस्ट सेम आहेत, बरोबर आहे. ऑन व्हॉट्सॲप और फेसबुक, हो. आणि तुमचा शेजार कोण असतो तुम्हाला माहीत नाही. ती नाही. सो दॅट्स व्हॉट आय मेंट. सो त्याही वेळेला जे मुंबईमधले जे दोन, पार्ला ईस्ट आणि पार्ला वेस्ट, हो. ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. करेक्ट. सो तुम्ही ती ज्यावेळेला एक फळी भेदून पलीकडे जाता त्यावेळेला तुमच्यासाठी एक वेगळं विश्व ओपन होतं, विश्व माहिती होते. आजही त्यावेळेचे मित्र कोण आहेत तर विवेक ओबेरॉय आहे किंवा श्रेयससुद्धा त्यावेळेला तिथे होता, निनाद कामत होता, असे सगळे ॲक्टर्स होते, गायक वेगवेगळे होते. सो ते एक विश्व ओपन झालं. परंतु येस, त्याची उलटी बाजू अशी आहे की एक 15व्या वर्षी 10वीपर्यंत तुम्हाला एक तुमचं उमलणारं जे फूल असतं त्याला केवळ भाषेचं बंधन आल्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमची स्ट्रेंथ, एनर्जी दुसऱ्या बाजूला डेव्हिएट होते. 2 वर्ष मला ॲडजस्ट करायला गेली ह्या समाजाबरोबर, आणि अल्टिमेटली जर का विचारायचं तर मग तिकडनं माझा हिंदीत प्रवास झाला. मी हिंदी अल्बम्स केले, हिंदी गाणी केली, पण माझे संस्कार, माझं मी पण जे आहे ते मराठीच असल्यामुळे मी परत मराठीत आलो. त्यामुळे मग त्यावेळेला उलट्या बाजूने असं वाटतं की मग ती 2, 4, 5 वर्ष ती मिठीबाईच्या ऐवजी पार्ला कॉलेजमध्ये गेली असती तर आपलं मराठी जास्त समृद्ध झालं असतं. जर तर आपल्याला माहित नसतं, जर झालं असतं तर काय झालं असतं. खरंय. पण फ्लिप साइड म्हटलं तर जर मिठीबाई कॉलेज नसतं गाठलं तर थोडासा हिंदीचा एक्सपोजर, थोडासा रॅप, थोडासा रॉक इफेक्ट हा कदाचित आला नसता. मग अवधूत गुप्ते झाला नसता. हो की नाही? अगदी खरं. आणि दुसरी गोष्ट काय असते माहिती आहे, म्हणजे आज आपला कार्यक्रम गावगण्यातली सगळे लोक बघतात, ग्रामीण भागात. तर मी जरी बोरिवलीमध्ये आणि मुंबईमध्ये असलो तरी बोरिवली आमचं छोटंसं सबब, दुसऱ्या टोकाचं, बॉर्डरवरचं मुंबईच्या टोल नाक्यापासनं 4-5 किलोमीटर मधलं. करेक्ट. सो तिथलं, त्यातून श्रीकृष्णनगर आमची जी कॉलनी आहे ती अगदी मराठी लोकांची कॉलनी. अगदी. त्याच्यामध्ये दहीहंडी उत्सव असू दे किंवा अगदी छान होतं, छान प्रकारे. अशा मी पण, त्यामुळे मला गावातला जर का तुम्ही मानलात, तुमच्या गावातलं, मग हातकणंगला असेल, जयसिंगपूर असेल किंवा अजून कुठलंही गाव असेल, चिखली असेल, करेक्ट, तर आपल्याला एक कॉम्प्लेक्स असतो. ॲट द 15 वर्ष 16व्या वर्षी तर आपल्याला तो कॉम्प्लेक्स टोकावर असतो. खरं. आणि तो भेदणं हे आपल्यासाठी मोठं चॅलेंज असतं, जे मला मिठीबाईमध्ये गेल्यामुळे कळलं. की त्यावेळेला नवीन कॉफी शॉप्स आली होती, बरिस्टा, खिशात पैसेही असायचे की 50 रुपयाची कॉफी प्यायला, पण जाऊन अशा दुकानात जाऊन कॉफी मागायची कशी असते माहित नसतं. आणि लाते म्हणजे काय, कॅपुचिनो म्हणजे काय हे माहिती पण पाहिजे ना. खरंय खरंय. आणि मग ज्याला ते कळतं त्या व्यक्तीबरोबर आपण उभं राहिल्यानंतर आपल्याला एक न्यूनगंड असतो, मग हे कुठला तरी ऑर्डर तरी देता आली, भारी आहे. मग तुम्ही ज्यावेळेला ते भेदता आणि तुम्हाला लक्षात येतं असं काही नाहीये, गावाकडे आपल्या चहा मिळतो तसंच हे आहे. लाते म्हणजे काय नाही, इटलीमध्ये लोक दुधाला लाते म्हणतात, तेवढंच आहे फक्त, बाकी काही नाही. चाय लाते म्हणजे काय, चहात दूध टाकून द्या, दूधवाली चहा पाहिजे का काळी पाहिजे, याला त्यांच्या भाषेत म्हणते ते, बाकी माणसं तीच आहेत, चहा कॉफी तीच आहे. हे जेव्हा एकदा कळलं ना की कॉम्प्लेक्स दूर होतो. खरंय. पण हेच इम्पॉर्टंट आहे. ॲब्सोल्युटली. की तो जो कॉम्प्लेक्स भेदून यू स्टूड फॉर युअर सेल्फ, हे इम्पॉर्टंट आहे. आणि ते मला व्ह्युअर्स समोर आणायचं होतं, म्हणून मी विचारलं की दोन्ही साईड्स आल्या समोर. राईट. मागे कोणीही गॉडफादर नाही आहे तुझ्या, कधीच नव्हता. घरात वातावरण पण फारसं पौष्टिक फॉर क्रिएटिव्ह फील्ड नव्हतं, तरीही या क्षेत्रात घुसलास. कधी भीती नाही वाटली फेलियरची? वा, हा परत खूप तू प्रश्न असे विचारशील की ज्याची उत्तर मी छोटी करायची म्हणली तरी सुद्धा ती फार मोठी होती. नको करूस प्लीज, जस्ट गो ऑन. ह्या प्रश्नाचे 2 भाग आहेत. एक म्हणजे गुरु नव्हता, गॉडफादर नाही, गुरु नाही. आणि दुसरा पार्ट आहे की भीती नाही का वाटली. बरोबर. दुसरा पार्ट आधी सांगतो.
की भीती का नाही वाटली, का नाही वाटली, कधीच नाही वाटली, आजही नाही वाटत. ह्याचं कारण काय आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे देर इज नथिंग टू लूज. यु नो. आणि आपण परत मागच्या प्रश्नाकडे आलो की तुम्ही दरवेळेला नवीन नवीन काय करता. तर गायक म्हणून एस्टॅब्लिश झाल्यानंतर मी ज्यावेळेला एक अल्बम करतो त्यावेळेला लोक मला जज करतील की अरे अवधूत गुप्तेचं गाणं येत आहे, आणि मग अवधूत गुप्तेने हे गाणं केल्यानंतर यार मजा नाही आली, हे ना. तेच मी जर का उद्या रेस्टॉरंट टाकलं तर लोक म्हणतात अवधूत गुप्ते रेस्टॉरंट टाकलंय. अरे वा. ते नवीन येणार आणि आवडलं नाही तरी म्हणणार नाही बरं नाही पण अवधूत गुप्तेच आहे ना, काय हरकत नाही, ट्राय करूया. सो तुम्ही नवीन फील्डमध्ये तुम्हाला ना फेल्युअरची भीती नसते. आणि म्हणून मी नवनवीन क्षेत्रामध्ये दरवेळेला काम करत असतो आणि मला त्या नवीन क्षेत्राची कधीच भीती वाटत नाही, कारण मी प्रूव्हच नाही केलं स्वतःला. मी दिग्दर्शक म्हणून जेव्हा पहिला पिक्चर करतो त्यावेळेला तुम्ही माझा पिक्चर बरा जरी झाला तरी ते माझ्यासाठी खूप आहे ना, की कारण दिग्दर्शनात वळलाय आता. हो. आता एक डॉक्टर ज्यावेळेला इंटरव्ह्यू घ्यायला लागते तर त्याला किती लाईक्स आले आणि किती व्ह्यूज आलेला प्रश्नच नाही, ती वेगळं काहीतरी ट्राय करतेय. त्यामुळे त्याच्यात तू करतेस ट्राय, तो दिसायला लागला, इंटरव्ह्यू 10 लोकांनी बघितला तरी इट्स अ बिग अचीवमेंट. यू आर नॉट कॉम्पिटिंग विथ एनीवन फॉर दॅट, व्हाय टू टेक नेम्स. यू आर युअर ओन कॉम्पिटिशन म्हणतात असं आहे. सो हे दुसरी भाग झाला. आता गुरु नसणे हा पहिला जो भाग होता प्रश्नाचा, तो मात्र माझ्या आयुष्यातली एक फार मोठी व्यथा आहे. मला ज्यावेळेला मी सारेगम करायचो आणि देवकीत बऱ्याच वेळेला असताना असं की आपल्याला वयामुळे काही गोष्टी त्यावेळेला लक्षात येत नाहीत पण शब्द लक्षात राहतात, अर्थ तुम्हाला 15 वर्षांनी कळतो. तसा एक एक्सपिरियन्स म्हणजे देवकीताई आणि मी दोघंजण बसायचो जज. देवकीताईंनी एकदा मला सांगितलेलं की आयुष्यात गुरु असणे, म्हणजे किशोरीताई असू देत किंवा त्यांच्या जे कोण आहेत त्यांच्या आधी, तर गुरु असणे ही गोष्ट अवधूत किती सुंदर असते ना. म्हणजे आपण सर्व त्याच्यावर सोडून आपण तो सांगेल त्या मार्गाने आपण पुढे जात राहतो. आणि तसा गुरु असायला हवा की ज्याच्यावर आपला नितांत विश्वास असायला हवा. आणि त्यावेळेला मला ते कळलं नाही, पण आज मला त्याची थोडीशी काय म्हणतो आपण त्याला अभाव जाणवतो. पण असं नाही. मग पुढे आम्ही काय केलं की मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या, म्हणजे परत कोणत्या तरी संतांनीच म्हणून ठेवलं की गुरु आपल्याला एका रूपात दिसत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात गुरु दिसतो. तसा गुरु शोधत राहिलो. वेगवेगळे गुरु मिळाले. आता सुरेशजी मिळाले. सुरेशजी त्यांच्याकडे मी कधी गाणं नाही शिकलो. पण त्यांच्याकडनं जगणं शिकलो, त्यांच्याशी चर्चा करून. मग सचिनजी मिळाले, त्यांच्याकडनं मी चित्रपटामध्ये दिग्दर्शक म्हणून त्यांनी मला सांगितलं की तू कर दिग्दर्शन. ते आजही त्यांच्याकडे मी जातो, नवीन स्क्रिप्ट असली की वाचून दाखवतो, हे पिक्चर करतोय, काय वाटतं तुम्हाला. अशा प्रकारे वेगवेगळ्या रूपांमध्ये मी गुरु शोधत गेलो. पण एक गुरु ज्याला आपण म्हणू की सर्वार्थाने संपूर्ण असा गुरु, आयुष्याचा गुरु, त्याला तुम्ही आजकाल लाईफ कोच म्हणता, असा नव्हता. तर ठीक आहे ना, पण यू फाउंड सो मेनी लाईफ कोचेस. येस, ओके. फायनली दॅट इज व्हॉट मेक्स यू व्हॉट यू आर. पण कधी प्लॅन बी ठेवला, म्हणजे बाय चान्स फेलियरची भीती नसणं वेगळी गोष्ट, पण कधी कुठला विचार सुरू करताना, करिअर सुरू करताना, बाबा हे 4-5 वर्ष बाय चान्स नाही जमलं तर प्लॅन बी काही ठेवला होता मनात? ऍक्च्युली मी जे जगतोय ना हा प्लॅन बी आहे. मग प्लॅन ए काय होता? करेक्ट. सो मी ज्या वेळेला ग्रॅज्युएशन बरोबर ज्यावेळेला वडिलांबरोबर काम करायला लागलो, ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये काम करायला लागलो, त्याच्या आधी मी अनेक धंदे केले. धंदे म्हणजे धंदे नव्हे, पण माझा भाऊ आहे त्याच्यावरून मी कोल्हापूरून ज्वेलरी बनवायचो आणि तो मुंबईमध्ये आणून होलसेलमध्ये विकायचो. हां, हे सगळं करून बघितलेलं आहे. आणि प्रिंटिंग प्रेसमध्ये मी काम केलं आहे. प्रिंटिंग त्यावेळेला 4 कलर सेपरेशनचं एक असायचं, ते मी वर्षभर केलं. असे मी अनेक धंदे करून बघितले आणि शेवटचं मी माझ्या वडिलांबरोबर ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये काम केलं. पण त्यावेळेला लक्षात घ्या, मी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये असून क्रिएटिव्ह काम करत नव्हतो. आय वॉज इन टू क्लायंट सर्व्हिसिंग. बोरिंग काम म्हणजे. हां, मार्केटिंग यू कॅन से. आणि मग ज्या वेळेला मी ह्या सगळ्यातनं मला वाटलं की नाही, आपल्याला ह्यातनं कितीही पैसे मिळाले, कितीही यश मिळालं तरी आपण खुश नसू. त्यावेळेला मी वडिलांना सांगितलं की आता मी प्लॅन बी करतो, की मी गाण्यात जातो. मी त्यावेळेला माझं साऊंड इंजिनिअरिंग झालं होतं. सो रेकॉर्डिंग स्टुडिओ मी सुरू केला आणि म्हटलं की ह्याच्यामधनं जे काही दाल चावल मिळेल त्याच्यात मी खुश असेल. बाबांना सांगितलं त्यावेळेला की जर का हेही नाही जमलं तर मी कॅसेटचं दुकान टाकीन, मी वाटेल ते करीन, पण मी गाण्याच्या जवळ असेल. करेक्ट. असं आहे. सो दिस इज द प्लॅन बी.
वा, म्हणजे प्लॅन बी पण इतका सक्सेसफुल होऊ शकतो. हो येस. दॅट इज अमेझिंग, दॅट इज अमेझिंग. अवधूत, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा काळ येतो, एक अशी फेज येते की जर चुकून आयुष्याने एक युटर्न मारायची संधी दिली तर आपण जाऊ आणि पटकन तो कम्प्लिटली इरेज करून टाकू. अशी कुठली मेमरी आहे आयुष्यात? अशी खरं नाही आहे. जवळची काही माणसं गेली, माझी मावशी गेली, दया मावशी, मी लहान होतो, ती मोमेंट आहे. माझे आजी आजोबा गेले, ती मोमेंट आहे. पण मला असं वाटतं की ही जवळची माणसं आपल्याला सोडून जाणे ही गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असते. सो आपण त्या गोष्टीला हे उत्तर नाही देऊ शकणार आहे, म्हणजे हे उत्तर त्याचं असू शकत नाही. पण रेक्टिफाय करायचं म्हटलं जर का तर मी जर का मागे गेलो तर असं वाटतं की मी क्लासिकल म्युझिक खूप लेट सुरू केलं. बर. ते मी आधी शिकायला सुरू करेन. बर. त्याच्यानंतर कॉलेजमध्ये मी आपण जे 5 वर्ष कॉलेजचं शिक्षण घेतो कॉमर्सचं, त्याच्याऐवजी मी त्यावेळेला जर का एवढे कोर्सेस असते जे आता असतात, मीडिया, BMM आणि असं काही जर का त्यावेळेला असतं, ऐकून आहे मी फक्त, मास मीडिया, बॅचलर्स इन मास मीडिया, आणि तर ते मी केलं असतं, तसं काहीतरी मी निवडलं असतं. ह्या गोष्टी मी नक्कीच ती वर्ष जरा बदलली असती. सो थँकफुली अशी कुठलीही फेज नाही आहे की कम्प्लिटली खोडून टाकून विसरून जावीशी वाटते. नाही, अशी अजिबात. दॅट्स नाईस, दॅट्स नाईस. युअर बिगेस्ट किंवा असं म्हणूया द मोस्ट सॅटिस्फाईंग अचीवमेंट ऑफ युअर लाईफ कुठली म्हणता येईल? गंमत म्हणजे ही माझ्या क्षेत्राशी निगडीत नाही, तर माझ्या पर्सनल आयुष्याशी निगडीत आहे. आणि ते म्हणजे माझ्या आईचं लंग ट्रान्सप्लांट झालं आहे. आणि ह्या 2012 म्हणजे 12 सप्टेंबर 2023 रोजी तिला 2 वर्ष पूर्ण झाली ऑपरेशनला. बर. आणि आम्ही लिटरली आता 12 सप्टेंबरला आम्ही केक कापतो तिच्या नव्या आयुष्याचा. इट्स हर न्यू बर्थडे. खरंय, खरंय, असं आम्ही करतो. खरंय. आणि तो प्रवास जो आहे, खरं तर मला पर्सनल आयुष्यामधल्या गोष्टी कॅमेऱ्यावर सांगायला फार काही इंटरेस्ट नसतो. पण मग ते सोलसम कसं होईल? नाही, त्याचं कारण असं आहे की मी हे सांगायचं कारण असं आहे की ह्यातनं जर का कोणाला काही शिकता आलं, आणि सिम्पल शिकता का आलं तर ऑर्गन डोनेशन, ह्याचं महत्त्व हे मला स्वतःला त्यावेळेला कळलं. सो मी तुलाही रिक्वेस्ट करेन की हे जर का ऐकत असतील लोक तर तुझ्या यूट्यूबच्या खाली मी तुला ऑर्गन डोनेशन्सच्या वेबसाईट्सची लिंक्स देईन, त्या तुम्ही जरूर टाका. आणि खाली इथे तुम्ही वाचू शकता की काय कुठनं करायचं ऑर्गन डोनेशन. ऑर्गन डोनेशन म्हणजे तुमचे अवयव दान. आता दान काय काय करता येतं तर जवळपास आपल्या शरीरातले 85 अवयव तुम्ही दान करू शकता. आणि डोळे आहेत, मग बाकी रक्तदान तर आपण करतोच इथपासनं. परंतु फुफ्फुस ज्यावेळेला लंग्सवरती येतं त्यावेळेला तुम्ही एक लंग दिला असं होऊ शकत नाही. एक किडनी देऊन तुम्ही एका किडनीवर जगू शकता, लंग्स तुम्ही जातानाच देऊ शकता, हे जग सोडून जाताना. आणि माझ्या आईला लंग फायब्रोसिस नावाचा आजार झाला. त्या आजाराबद्दल अजून फार संशोधन पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे आपल्या पण आजूबाजूला नंतर म्हणजे बाप्पा जोशी आमचा ॲक्टर आहे, त्यांना पण झाला. आणि अजून अनेकांना आता ते होतोय हे लक्षात येतं. पोस्ट कोविड जास्त जाणवलाय तो. ज्ञान आलंय. त्याच्या आधी त्या आजाराचं काहीतरी वेगळं नाव असेल मला वाटतं. आणि माझ्या आईचा आजार तिची ग्रोथ व्हायला, त्या फायब्रोसिसची ग्रोथ व्हायला 10 वर्ष लागली. ती बाप्पा जोशीच्या फायब्रोसिसची ग्रोथ व्हायला 10 दिवस लागले. सो ते अतिशय कशामुळे होतो ह्याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे फारशी. काही लोक म्हणतात की कबुतराच्या पंखांमुळे वगैरे तो होतो, तो कबुतरांपासून होतो, असं एक साधारण एक निकष आहे, पण तोही कन्फर्म नाही. मग तिला तो झाल्यानंतर आम्ही तिला डॉक्टरांकडे दाखव आणि एक स्टेज अशी आली की मला तिचे जे पल्मोनॉलॉजिस्ट होते त्यांनी सांगितलं की तिच्याकडे आता वर्षाहून जास्त काळ नाही. आणि मग पर्याय एकच ऐकिवात आला की आता लंग ट्रान्सप्लांट होतात. आम्ही US पासून सुरुवात केली चौकशी करायला. अक्षय US मध्ये होता, तर अक्षयनीच सांगितलं अरे अवधूत तिथे चेन्नई आणि हैदराबादमध्ये पण होतात असं ऐकलंय, नवीन आहे पण तू जाऊन चेक कर. आम्ही गेलो, चेक केलं, त्यांच्याशी बोललो. ते म्हणले हो आमच्याकडे डिपार्टमेंट आहे आणि आम्ही प्रयत्न करतो. पण त्याची यशापयश त्याचं सांगता येत नाही. आणि म्हणजे हे इतकं अवघड आहे की तुम्ही राहिलेलं 1 वर्ष आयुष्यातलं माणसाच्या काढून घेताय
की वाढवताय का वाढवण्याच्या माहिती नाही. प्रयत्नात हा फार मोठा एक कन्फ्युजन असतं हो की नाहीतर तिच्याकडे वर्षभर आहे ते तर जगू द्या, कारण तुम्ही लंग्स काढायला ते काढले, नवीन लंग्स बसवले आणि ते जर का मॅच झाले नाहीत तर पंचायत तर अवघड आहे. खरंय. पण आईनी सुद्धा साथ दिली, ईश्वराने साथ दिली आणि आम्ही मोठ्या उमेदीने तिथे गेलो. जवळपास 1.5-2 वर्ष आम्ही तिथे थांबलो आणि ऑपरेशन झालं आणि आईला टणटणीत परत घेऊन आलो. अरे वा, तर ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे खरोखर. असं मला वाटतं की सो पण तेव्हा दुकान बंद. हो, तुम्ही काय करणार. रिमोटली थोडंसं काम केलं चेन्नईमध्ये. लुक ॲट इट पॉझिटिव्हली, म्हणजे तिथे गेलो, मग मुद्दाहून इकडनं काही गाणं बिणं आलं, तिकडचे स्टुडिओ शोधून काढले, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे काम कसं होतं म्हणून एखाद गाणी रेकॉर्ड केली. पण मुंबईमध्ये नव्हतोच, त्यामुळे बाकी काम बंद होतं, टेलिव्हिजन शोज बंद होते, सगळंच बंद होतं. पण त्याची अचिव्हमेंट इतकी जास्त आहे तर काय त्या 2 वर्षाचा काही प्रश्नच नव्हता मला. किंवा आपण फायनान्शियली आपण म्हटलं की जेवढं असेल नसेल ते आपण घालतो. तर मी माझ्या बायकोला सांगितलं होतं की मला स्वतःला म्हणजे सगळं विकून जर एक दिवस आईच्या आयुष्यातला वाढणार असेल तर इट्स वर्थ इट. इट्स व्हेरी चीप, म्हणजे स्वस्तात मिळालं. प्राइसलेस. सो पण मी ह्या अनुषंगाने सांगेन की आम्हाला चेन्नईला का जावं लागलं, तर तिथे अवेअरनेस आहे ह्या सगळ्याचा. आणि आपल्याकडे अर्थात ही पण गंमत आहे की आम्हाला लंग्स मुंबईहूनच मिळाले, आम्हाला ती फ्लाय करून न्यायला लागली चेन्नईला, बसवण्याचा कार्यक्रम तिकडे. सो तुम्हाला मी एक सांगेन की जर का माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतोय, माझ्या अवधूत गुप्तेच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचीवमेंट ही जर का त्याच्या आईच्या आयुष्याचे वर्ष वाढवणे हे असू शकते, तर त्याला जबाबदार तो आणि आई ह्याच्यापेक्षा ती व्यक्ती आहे जिनी जाताना ते लंग्स माझ्या आईला दिले. तिच्या आईच्या शरीरामध्ये ती जो श्वास घेते त्या प्रत्येक श्वासा पाठीमागे एका माणसाचं कर्ज आहे किंवा एका माणसाचं बक्षीस आहे, ज्यांनी जाता जाता ती फुफ्फुसं आईला दिली. आणि एवढंच नव्हे, आम्हाला ते सांगत नाहीत की कुणाची मिळाले, ते आम्हाला आजही माहीत नसतं आणि त्यांच्या नातेवाईकांना पण माहीत नसतं की कुणाकडे आहे ती. त्या प्रोसेसबद्दल जास्त बोलत नाही कारण तो विषय वेगळा आहे. पण तुम्ही जर का म्हणजे त्याचे जे कोणी त्या व्यक्तीचे बाई किंवा पुरुष असेल त्यांचे नातेवाईकांना एक समाधान असणार आहे की आपला माणूस बाकी सगळा गेला असला तरी त्याची फुफ्फुस आज जगामध्ये कुठेतरी श्वास घेत आहे, अजूनही श्वास घेतोय. आणि त्या श्वासावरती एक दुसरी व्यक्ती जिच्यासाठी कदाचित मृत्यू लिहून ठेवला होता, ती व्यक्ती त्याच्या पलीकडे जाऊन आज श्वास घेते, हे देखील त्या व्यक्ती. सो वेल सेड. सुंदर. तुम्ही जरूर अवयवदानाचा विचार करा, देहदानाचा विचार करा, आणि ज्याच्यानी तुमचं आयुष्य तुमच्या नंतरही वाढेल. तुम्हाला माहीत नसेल पण तुमच्या आजूबाजूच्यांसाठी तुम्ही थोडेसे अजून जगत राहाल काही वर्ष. ब्युटिफुल. थँक्यू. तुझी आई म्हणजे तुझी मैत्रीणच ना, एकदम फास्ट फ्रेंड. म्हणजे काय आपण म्हणतो, चोरीत सामील काइंड ऑफ. हां, लहानपणापासून. काय तिचं लग्न माझ्यासारखंच, माझं पण लग्न लवकर झालं, तिचंही लग्न लवकर झालं. तिच्या आणि माझ्या वयामध्ये 21 वर्षाचा फरक आहे. आपल्याला साधारणपणे गोष्टी आठवतात वयाच्या 4-5व्या वर्षीपासूनच्या. बरोबर. सो मला जे आठवण आहे लहानपणाची, त्यावेळेला ती 26 वर्षाची होती ना. इतकं मॅथमॅटिक्स सिम्पल करून सांग. सो वी वर फ्रेंड्स, वी म्हणजे ब्रॉटअप टुगेदर सारखं. बरोबर. आणि माझ्या वडिलांच्या आणि आईच्या वयामध्ये बरंच अंतर आहे, 9-10 वर्षाचं अंतर आहे. त्यामुळे माझी बहीण, मी आणि आई ही आम्ही घरातले 3 मुलं होतो आणि पेरेंट एकच होता. आणि इवन तुझं बॉन्डिंग आई बरोबर असं आहे की वडिलांना जे मॅक्झिमम असंच असतं, मॅक्झिमम वेळा वडिलांना जे सांगता येत नाही ते सगळं आईकडनं आईला सांगता येतं, आई पदरात घालते सुद्धा. सो असं तुझ्या करिअरच्या सुरुवातीला झालेलं होतं, राईट? हो, म्हणजे काय, बाबांनी मी सांगितलं ना मगाशी की ते गाण्याच्या विरुद्ध होते. मग ज्यावेळेला मी अगदी मी सारेगम त्यावेळेला पार्टिसिपेंट म्हणून केलं होतं आणि दिल्लीला गेलो होतो. त्यावेळेला एकाच शेड्यूलमध्ये ते सगळं शूट करायचे, सगळे एपिसोड, आणि तुम्ही परत यायचं. आम्ही जसं वीकली करतो तसं नाही करायचं. तर मी ज्यावेळेला तिकडे गेलो त्यावेळेला घरी आईने सांगितलंच नव्हतं बाबांना, तर पिकनिकला गेला. पिकनिकला जायला प्रॉब्लेम नव्हता बाबांचा, गाण्यात तुम्ही तो कॉन्सन्ट्रेट करतोय हा प्रॉब्लेम होता. ओके. त्यामुळे गाण्याच्या स्पर्धेला जातो हे सांगायचं नाही. बरोबर. मग मी गेलो तिकडे, जिंकलो. दररोज मी आईला फोन करायचो, त्यावेळेला मोबाईल वगैरे नव्हते. करेक्ट.
आई पहिला राऊंड जिंकलो, आई दुसरा राऊंड जिंकलो, आई उद्या सेमी फायनल्स आहेत, आई फायनल मेगा फायनलला पोहोचलो आणि मग फायनल. मग आई तिथे रडायला लागली, पण तरी बाबांना माहीत नाही. मग मी ती अवॉर्ड्स ची एक वेगळी बॅग, कारण प्रत्येक राऊंडला एक अवॉर्ड होतं, ट्रॉफीज जे असतात, छोटी ट्रॉफी मोठी ट्रॉफी असं. तर तिथे नवीन एक बॅग विकत घेतली. त्या बॅगेतनं त्या सगळ्या ट्रॉफीज आणल्या. अर्थात स्टुडंट होतो, ट्रेननी यायचं होतं. बरोबर. मग रात्री मध्यरात्री कधीतरी ट्रेन पोचली, तर घरी न जाता तिकडनं डायरेक्ट कॉलेजला गेलो. आणि आमच्या मिठीबाईच्या म्हणजे दुसरी आई म्हणजे आमच्या प्रिन्सिपल होत्या, रूपा शहा. ओके. मग रूपा शहा रात्री बेल वाजते, वरती राहायच्या तिथे, असं त्यांचे क्वार्टर्स वरती होते. ओके. मग त्या घरातल्या साडीवर खाली आला, क्या हो गया अवधूत? म्हणलं कुछ नाही मॅडम, ये ट्रॉफीज. तिथे ती मला घट्ट मिठी मारल्यानंतर त्यांना खूप इमोशनल झाले. मग तो इतने रात को क्यों एकल लेके आते थे, कॉलेज जब भी आते थे. घरी कसं जाणार? म्हणलं घरी जाऊ शकत नाही, ट्रॉफीज पुढे ठेवू. खरंय खरं. त्या ट्रॉफीज आजही मिठीबाई कॉलेजमध्येच आहेत. वा. अँड वाय नॉट. वाय नॉट. खरंय. क्रिएटिव्ह ज्युसेसचा ओव्हरफ्लो हवा असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल आज डेडलाईन आहे, आज हे गाणं लिहून व्हायलाच पाहिजे. सो अशा वेळेस अवधूत गुप्ते कुठलं एक पर्टिक्युलर रुटीन किंवा एक प्रथा फॉलो करतो, किंवा दिवसाची ही वेळ फिक्स्ड आहे की मी माझं मॅक्सिमम क्रिएटिव्ह असतो, असं काही आहे? ऑफकोर्स. म्हणजे मी माझे अनेक धंदे असल्या कारणाने माझा दिवस जो आहे हा डिवायडेड आहे. ओके. अँड अगेन सिन्स वी आर टॉकिंग अबाउट करिअरच्या हिशोबाने किंवा असं, बरोबर. तर कंपार्टमेंटल होणं हे फार महत्त्वाचं आहे. कंपार्टमेंटल इन एव्हरी सेन्स. सो सकाळी मी उठतो, माझा पूर्ण 1 तास माझा जो असतो हा न्यूजपेपर्स आणि या सगळ्यामध्ये असतो. त्याच्या आधी मी त्यावेळेला मला कोणी बोललेलं चालत नाही. सो मी सगळं ग्रॅब करतो की जगात काय चाललंय. महाराष्ट्रातले सगळे पेपर वाचतो वरती, 1-1.5 तास त्याच्यात जातो. वेन आय गो टू माय ऑफिस, मग ऑफिसमध्ये मी जी डिपार्टमेंट्स आहेत, म्हणजे एक पिक्चरवाला डिपार्टमेंट आहे, एक म्युझिक, आता बायको म्युझिकचे चॅनल काढलं आहे आपण, म्युझिक कंपनी काढली, ते एक डिपार्टमेंट आहे. मग रियालिटी शोज करणारं एक डिपार्टमेंट आहे, प्रोडक्शन जे आहे ते आहे. मग फिल्म्स करणारं वेगळं आहे, इव्हेंट्स करणारं वेगळं आहे. सो ह्याच्या प्रत्येक हेडला मला दररोजचा एक वेळ द्यायला लागतो की हां तुझं काय झालं, कालचं काय, पुढे पुढे. अकाउंट्स आहे मेजरली, सगळ्याचं मिळून एक बिझनेस. तो या सगळ्यांना वेळ द्यायला लागतो. सो ते करता करता माझं संध्याकाळ होते, म्हणजे 5-6 वाजतात मला. बरोबर. देन आय टेक अ ब्रेक, आय कम होम. मग संध्याकाळी 6-7 वाजता मुलांबरोबर थोडा वेळ असतो. वी हॅव अर्ली डिनर, 6:30-7 o'clock इज अवर डिनर टाईम. सुपर. त्यानंतर मग मी जातो. मग ऑफिसमधले सगळे हे जे लोक असतात, अकाउंट्स आणि एक्सेल शीटवाली लोक, ती गेलेली असतात. माझा एक असिस्टंट जो क्रिएटिव्ह असिस्टंट आहे, जो म्युझिशियन आहे, तो असतो. माझा कीबोर्ड असतो, माझे प्लगिन्स असतात, माझा कम्प्युटर असतो, माझी हार्मोनियम असते, माझं गिटार असतं, माझा ग्लास असतो, माझी बाटली असते. बरं तूच तुझ्या तोंडून बोलला. अरे मग लाजायचं काय, ताकाला जाऊन भांड आणि विस्कीला जाऊन बर्फ लपवायचा नसतो. राईट. आणि मग ती सगळी क्रिएटिव्हिटी सुरू होते. मग मी आणि म्हणजे मी उगाच चुकीच्या गोष्टींसाठी प्रेरणा देत नाही आहे. म्हणजे ड्रिंक इज नॉट इम्पॉर्टंट. व्हॉट इज इम्पॉर्टंट इज दॅट टाईम अँड प्लेस. की जिकडे तुम्ही जाता आणि आता मला दुसरं काही नाही आहे, मोबाईल बंद करून ठेवता, व्हॉट्सॲप नाही आहे, फेसबुक नाही आहे, इंस्टाग्राम नाही, काहीच नाही आहे, तुम्ही आणि तुमची कला आहात, की तुम्हाला ते सुचतंच. मेरी तन्हाई सारखं. ऑफकोर्स. आणि देवाची ही कृपा आहे की ज्या वेळेला मला ठरवलं आहे मी की आज संध्याकाळी अमुक चित्रपटाच्या ह्या सिच्युएशनवरती आपल्याला गाणं करायचं आहे, तर असं कधीच झालेलं नाही की मी गाणं न करता उठलोय. माय गॉड. कधीच झालेलं नाही. ते गाणं ठेवलं, मग 2 दिवसांनी वाटलं की चांगलं आहे का अजून करून बघू. मग सेम सिच्युएशनचा अजून एक ऑप्शन स्वतःसाठी केला. पण आज बसलो आणि काही झालं नाही, असं एकदाही झालेलं नाही. दैवी देणगी आहे ना ही. ओके, यू आर ब्लेस्ड. कारण लहानपणी सुद्धा काहीही न शिकता, कुठलंही फॉर्मल ट्रेनिंग न घेता, यू कुड प्ले सो मेनी इन्स्ट्रुमेंट्स. म्हणजे ती एक सुरुवात म्हणायची. पण अपार्ट फ्रॉम दॅट गाणं लिहायला बसलोय आणि असं कधीही झालं नाही. म्हणजे कधी असं झालंय की बसलोय, खटखट सगळं लिहिलंय, न खोडता 1 take मध्ये गाणं तयार, असं झालंय? नाही, होतं ना. शिवसेना गीताचं तसं होतं. अरे शिवसेना गीत बाळासाहेबांनी बोलवलं, त्यांनी सांगितलं, ब्रीफ दिलं मला त्यांच्या ह्याच्यात कसं पाहिजे गाणं. अवधूत असं गाणं पाहिजे जे पुढचे 100 वर्ष तरी बदलता कामा नये.
अरे वा. त्यांचं ब्रीफ होतं. त्यांचं बघ, मी त्याच्यानंतर इतक्या पक्षांची इतकी गाणी केली, खरंय. है ना. प्रत्येकाने सांगितलं की माझं नाव आलं पाहिजे हां. गाण्यात. बट ही वॉज द ओनली वन. शिवसेना गीत बाळासाहेबांचं नाव कुठे आहे? खरंय. शिवसेना गीतामध्ये बाळासाहेबांचं नावच नाही. नंतर त्यांच्यावर चित्रपट झाला, मग आले ठाकरे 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 गाणं वगैरे झालं, ते रोहननी केलं. हो. पण शिवसेना गीतामध्ये बाळासाहेबांचं नाव नाही, उद्धव साहेबांचं नाव नाही, त्यावेळी राजसाहेब होते त्यांचं नाव नाही, बरोबर आहे. किंवा कोणत्याही पुढच्या नेत्याचं नाव नाही. सो ह्या कुठल्याही नेत्यांची नाव नाही. नाहीये. मग ज्यावेळेला ते ब्रीफ घेऊन मी आलो हो. आणि लिहायला बसलो गाणं, तर जणू काही कोणी वर्ण सांगितलंय अशा पद्धतीने मी ते त्याच अँगलने मी विचारलं की असं होतं. एकदाही खाडाखोड नाही. तो पेपर आज माझ्याकडे आहे. एकही खाडाखोड नाही, एकही असा. आणि लिहायला जेवढं लिहायला मी तुला सांगितलं डिक्टेट करायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ लागला तर लिहायला. बाप रे. आय फाइंड इट मिरॅक्युलस. आय फाइंड की यू वर मेंट टू बी. अवधूत गुप्तेकडनंच हे व्हायचं होतं. Actually. असं असतं की नाही? असंच असतं. मी तर म्हणतो, तुम्ही फक्त काय म्हणता हात असता, हो. किंवा तुम्ही फक्त पेन असता, हात आणि शाई वरचा असतो. वा. यू आर जस्ट चोजन. खरंय खरंय. बट यू आर सो लकी मॅन. म्हणजे यू आर चोजन फॉर Yes. दिस काइंड ऑफ वर्क. I am. आणि मला काय जास्ती आनंद आहे माहिती आहे, ऑफकोर्स आम्हाला सगळ्यांनाच ॲज व्ह्युअर्स, मी म्हटलं तसं का रिस्पेक्ट वाटतो की तुला त्याची जाण आहे. हो. दॅट यू आर द चोजन वन. सो ती जाण आय एम नॉट द वन, आय एम जस्ट द चोजन वन. खरंय खरंय खरंय. आता वळूया तुझ्या बिझनेस पार्टनरकडे. दिस हार्ड वर्किंग लेडी जिच्यामुळे तुम्हारे बिझनेस में 4 चांद लग गए हैं. येस, माय वाईफ. येस, प्लीज टेल अस अबाउट हर. बिकॉज हा अँगल खूपच वेगळा आहे, खूप नवीन आहे आणि आधी कधीही कुठल्याही तुझ्या इंटरव्ह्यूमध्ये आलेला नाही आहे. सो लेट मी नो द बिझनेस पार्टनर इन युअर लाईफ पार्टनर. सो शी इज माय लाईफ पार्टनर. येस. आम्ही एकमेकांची आमची ओळख जी झाली ती वयवर्षे 1 किंवा 2 हो. असताना एकमेकांच्या मी माझ्या आईच्या कडेवर, ती माझ्या आईच्या, असं मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं. न त्याच्या पुढची गोष्ट की तिने लायब्ररी सायन्समध्ये तिने MSc केलं, एमलिब केलं, BSc आणि एमलिब. बरं. मग तिला त्यावेळेला गव्हर्नमेंट जॉब होता, त्यामुळे ती हुशार होतीच. माझं डामाडोल होतं करिअर. आणि आम्ही वयाच्या 23व्या वर्षी लग्न केलं. दोघांमध्ये 7 दिवसाचा फरक आहे फक्त. सो मी रेकॉर्डिस्ट म्हणून एक मेल इगो असतो त्याप्रमाणे तिच्यापेक्षा 1 रुपया जास्त म्हणून मी खूप कष्ट करून ते आणायचो. आणि तिला गव्हर्नमेंट जॉब म्हणजे तिला छान पगार होता. अर्थात आम्ही दुसरा मुलगा झाल्यानंतर तोपर्यंत माझं बरंच सेटल झालं होतं. त्यावेळेला तिने जॉब सोडला, गव्हर्नमेंट जॉब सोडला, आणि ती मुलांसाठी स्पेशली. आणि जे की मला आजही मला त्या गोष्टीचं खूप आनंद पण आहे आणि त्यासाठी मी तिचा आभारी पण आहे. आणि आता मुलं मोठी झाली, तिच्या आयुष्यात आता ती पोकळी निर्माण झाली की ती काहीतरी परत अचीव्ह करू शकते. करेक्ट. तिला मी कोण फ्रीडम देणार. तिने ते फ्रीडम घेतलं की अजून 1-2 गोष्टी केल्या. मग ती म्हणली मी हे करून बघते, तुझं जे आहे ते तुला जरा मदत करते, तू मला हवा आहेस. बरोबर आहे असं. सो मग तिने आमचं जे यूट्यूब चॅनल होतं त्याच्यामधून आम्ही स्वतःचा कॉन्टेंट रिलीज करायला सुरुवात केली लॉकडाऊनच्या काळामध्ये. देन फॉर्मली आम्ही एकविरा म्युझिक नावाची कंपनी वेगळी चालू केली, जी ती बघते आणि त्याला तुफान रिस्पॉन्स आहे. तिला आता प्रोडक्शन हे ती म्हणजे सूर नवा ध्यास नवा, खूप तरी ते गुप्ते, ह्या देखील प्रोडक्शनमध्ये तिने बघितलं, करून बघितलं. ते तिला खूप चांगलं जमलं. पण ती म्हटली आय रिअली वॉन्ट टू बी कम्प्लिटली इंडिपेंडेंट. बिकॉज यू आर प्रोड्युसिंग समथिंग फॉर द चॅनल, यू आर अगेन डुईंग समथिंग विथ द चॅनल. बरोबर आहे. खूप तरी ते गुप्ते हे तुम्ही झी मराठी बरोबर करता, सूर नवा ध्यास नवा तुम्ही कलर्स मराठीसाठी करता. मग तिकडचे त्यांचे बॉसेस असतात, त्यांच्याबरोबर तुम्हाला जुळवून घ्यावं लागतं. बरोबर आहे. आणि मग त्या सगळ्या गोष्टी तशा घडाव्या लागतात. तर तसं नको, मला इंडिपेंडेंट कम्प्लिटली करायचं आहे. सो शी स्टार्टेड दिस. आणि दॅट आई एक्युरेच्या कृपेने ती म्युझिक कंपनी सगळं छान चालू आहे. मस्त. छान डिव्हिजन झालेली आहे ना. ट्रान्झॅक्शन ती बघते, क्रिएटिव्हिटी तू बघतो. सो एकमेकांच्या वाटेत येत पण नाही. दॅट इज द बेस्ट. हो की नाही? खूप त्याचं क्रेडिट तिला आहे. कारण मी बिझनेस आधी करतच होतो. क्रिएटिव्हिटीचं मला टॅक्सेशनपासून सगळ्या गोष्टी माहितीच होत्या. सो तिच्याकडे ते दिल्यानंतर तिने आज एंटरप्रेनर म्हणून मी तिला शिकवलं आहे किंवा तिने जी शिकली आहे की माझ्यापासून पुढे, कारण मी एकटा क्रिएटिव्ह नाही. आता डिरेक्टर असतो, कॅमेरामॅन असतो, एडिटर असतो,
मेकअप मन असतो. बरोबर आहे. सो तुम्ही मी म्हटलं की यू ॲज अन एंटरप्रेनर ऑफ किंवा एक ॲज अ प्रोड्युसर हो you can choose. You can say, I like this or I don't like this. I will buy this or I won't buy this. करेक्ट. But you can't say ki do the way I am telling you to do. बरोबर बरोबर. यू हॅव टू डू. You have to give that freedom. बरोबर आहे. मी पण जेव्हा जय महाराष्ट्र डाबा भटिंडासारखा पिक्चर केला, म्युझिक डिरेक्टरला मी स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगला कधीही गेलो नाही. हां. निलेश मोरे म्युझिक डिरेक्टर होता. बर. आजही ज्यावेळेला आम्ही ज्या काही आता बॉईज फ्रँचायझी इतकी जोरदार चालू आहे, मी प्रेझेंटर आहे. येस आज आपण त्या सुप्रीम मोशनच्याच ऑफिसमध्ये करतोय. येस. तर विशाल देवरुकर डिरेक्ट करतो. सो स्क्रिप्ट ऐकवतो, आम्ही एकदा फीडबॅक देतो, हां. नंतर ते स्क्रिप्ट तो एक्झिक्यूट करतो, शूटिंग करतो. आम्ही त्याला जरूर सांगतो की आमचं बजेट वाढता कामा नये. बरोबर आहे. मोस्ट इम्पॉर्टंट. बजेट वाढता कामा नये, टाईमचं बजेट, पैशाचं बजेट. हो. एडिट लॉक होतं ज्यावेळेला आम्ही जाऊन बघतो, हां. परत आम्ही सजेशन देतो की आम्हाला हे आवडलं नाही, हे आवडलं नाही, हे आवडलं, हे बदलायला पाहिजे, हे मला हे लिहून देतो. हां. पण ते त्यांनी करायचं का नाही हा त्याचा अधिकार आहे. आम्ही थेट प्रीमियरला बघतो पिक्चर. लवली लवली. तरच ते सुरळीत चालतं सगळं. म्हणजे सगळीकडे मग नाहीतर डेलिगेट केल्याचा काय उपयोग. खरंय खरंय. मग त्यातलं एखादा डिपार्टमेंटचा नवीन आलेला एखादा माणूस असेल, मग तो वर्क नाही झाला, आम्ही बदलू, बरोबर आहे. तो आमचा अधिकार आहे. हो. पण जो आणू त्याला शिकवायचं की तू असं कर. नाही तसं नाही. खरंय. सो गिरिजानी हे खूप छान समजून घेतलंय सगळं हां. आणि ती त्या प्रकारे करते. त्यामुळे मला सुद्धा ती प्रोड्युसर म्हणून, मी संगीत दिग्दर्शक म्हणून, हां. ती मला कधी सांगत नाही की काय करायचं प्रोजेक्ट. हो. तरी इट्स नॉट इझी टू बी अन आर्टिस्ट वाईफ. Yeah, actually, that is a difference. See, we are talking something else now. Yes, She yes, as a yes. partner, or she No. she has a boss. हो. You know, and me as a composer. बरोबर आहे. So बरोबर. that काही इंटरफिअरन्स करत नाही. नाईस. लवली. आणि माझ्या नाही, इतरांच्या पण कामात नाही करत. बरोबर. पण समजा हायपोथेटिकली आज असं गृहीत धरूया की अवधूत गुप्ते पुन्हा असं नाही, एक दुसरा अवधूत गुप्ते उभा आहे लग्नाच्या सो कॉल्ड मार्केटमध्ये आणि मुलगी बघायला गेलाय. हां. तर काय गुण हवेत बायकोमध्ये की ती एखाद्या आर्टिस्टला बरोबर यु नो. गिरिजा, तू नाही बघतेस ना? वेल, फार अवघड आणि चांगला प्रश्न आहे हा, आणि हा फार विचारला गेलेला नाही, त्यामुळे मी जरूर सांगेन. कारण तुमच्याकडे दोन्ही लोक असतील, अनेक आर्टिस्ट असतील जे मुली शोधतायत, हो. आणि अनेक म्हणजे मी फक्त पुरुषाच्या बाजूने बोलतोय म्हणून करेक्ट. उलटही असेल, पण तरी अनेक आर्टिस्ट आहेत ज्यांना जे स्पाऊस शोधतायत, हो. आणि अनेक स्पाऊस म्हणून अशी लोक आहेत ज्यांच्यासमोर आर्टिस्ट नवरा किंवा बायको येऊन उभी आहे. बरोबर आहे. सो एकच बॉटम लाईन सांगेन की तुमच्या स्पाऊसला, म्हणजे तुमचा जो नवरा आहे आपण म्हणू किंवा बायको आहे, हो. नवरा म्हणू सध्या, की जो कलाकार आहे, तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की त्याच्यासाठी सगळ्यात जगातला मोठा आनंद आहे ही त्याची अभिव्यक्ती आहे. त्याला जर का संगीतकार आहे तर तो ज्या वेळेला संगीत हवेतनं एक चाल काढतो आणि चाल बांधतो आणि गातो आणि त्याचं गाणं होतं, हो. ह्याच्या इतका आनंद त्याला दुसऱ्या कशातही नसतो. त्याला तुम्ही 1 कोटी रुपये एकत्र द्या तरी त्याला तो आनंद नसतो. खरं. त्याला तुम्ही दीपिका पडुकोण बरोबर डेट द्या तरी आनंद नसतो. त्याला तुम्ही रॉयल सॉलिडच्या 12 बाटल्या द्या तरी त्याला आनंद नसतो. त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा दुसरा तुम्ही त्याला जर का दिलं, त्याला तुम्ही अमेरिकेला नेऊन न्या, फ्री स्वित्झर्लंडमध्ये घर बांधून द्या, कुठल्याही गोष्टीचा आनंद हा त्या गोष्टीच्या इतका नसतो. बापरे. तुम्ही जर स्त्री असाल तर मी तुम्हाला सांगेन की तुमच्या, म्हणूनच त्याला म्हणतात प्रसवणे, सृजन असा शब्द आहे. हो. सो तुम्ही ज्या वेळेला मुलाला जन्म देता किंवा मुलीला तुमच्या अपत्याला जन्म देता, त्यावेळेला तुम्हाला जो आनंद होतो तोच तेवढाच आनंद संगीतकाराला किंवा एका क्रिएटिव्ह माणसाला त्याची कला निर्माण झाल्यानंतर, त्या सृजनानंतर होत असतो. खरं आहे. त्याचा रिस्पेक्ट तुम्हाला करता येत असेल तर गो फॉर इट. ब्युटिफुल. अगेन खरं. त्याच्या पलीकडे काय नाही. तुम्हाला हे समजून घेता येत असेल जर का, तरच त्या माणसाशी लग्न करा, त्याच्यावर संसार थाटा आणि पुढे जा. हो. तर ते नीट चालेल सगळं तर पुढे. नीट चालेल. खरं आहे. नाहीतर तुम्हाला त्याचा जर का अंदाज नसेल तर त्याचा आणि तुमच्या दोघांच्या आयुष्याचं. करेक्ट. सोशल मीडियावरती किंवा अजून दुसऱ्या बऱ्याच प्लॅटफॉर्म्सवरती कुठेही तुझी मुलं कधीच दिसत नाही. मुद्दाम एक्सपोजर टाळतोयस. हो. काय आपण
खूप उदाहरणं बघतो आहोत. हो उलटं जाऊया. अभिषेक बच्चन हो मला खूप आवडतो. हो अतिशय चांगला ॲक्टर आहे, अतिशय गुणी मुलगा आहे आणि पण त्याच्या करिअरला आजही जो शेप नाही आहे किंवा त्याचं अजूनही जे घट्ट नाही आहे, ह्याचं कारण तो कदाचित बच्चन साहेबांचा मुलगा आहे. बरोबर आहे. कंपॅरिझन केली गेली. कॉन्स्टंटली. तुम्ही ज्यावेळेला नेपोटिझमच्या गोष्टी बोलता त्यावेळेला हे कोणी विचार करत नाही. खरं आहे, पण इट्स अ हेवी प्राइस टू पे. खरं आहे. यु नो. दुसरी गोष्ट, तुम्हाला लोक म्हणतात की अरे नेपोट त्याला चान्स तर मिळतो, त्याला चान्स मिळतो, परंतु त्यावेळेला तो परिपक्व असतो का? हो, टू हँडल दॅट. माझं ज्यावेळेला मेरी मधुबाला आणि जय जय महाराष्ट्र गाणं फेमस झालं, हो. त्याच्या आधी मी कमीत कमी 200 गाणी माईकवरती गायलो होतो. बाप रे. व्हर्जन्स असेल, जिंगल्स छोटी Whatever. असतील, वॉट एव्हर छोटी मोठी. बरोबर. सो आय एम मोर फॉर्च्युनेट दॅन सम सिंगर्स डॉटर ऑर अ सन. हो, बिकॉज यू हॅव टू स्ट्रगल. हां, कारण स्ट्रगल नाही, मी तर म्हणतो ते आय एम फॉर्च्युनेट. हो. कारण जर का एखादा गायकाचा मुलगा ज्या वेळेला पहिलं गाणं करतो, हा लोक दुर्बिणी घेऊन बसलेले असतात. हा. अरे याचं चाललं नाही बघ, हो. अरे हा तेवढा चांगला वाटत नाही. एक तर वडिलांची कंपॅरिझन. खरं आहे. दुसरी गोष्ट त्याच्या स्वतःच्या पडून उठणे, लागल्यावर समजून घेणे, अभ्यास करणे, आपण का पडलो हा. ह्याचा पिरियड जग त्याला देत नाही. हो, थोडं अनफेअर होऊन जातं ते. अनफेअर होऊन जातं. खरं आहे. खरं आहे. त्यामुळे हे मी माझ्या डोक्यात नीट होतं सुरुवातीपासून. त्यामुळे मी त्यांना शाळेबरोबर, हे झालं तर करिअरचा प्रश्न झाला. बरोबर आहे. आता ती मोठी होतं तेव्हा आमचं बोल. खरं आहे. लहानपणापासून काय होतं की म्हणजे हे खरोखर झालंय माझ्या मुलांबरोबर, याचं मला वाईट वाटतं हा. की खेळायला मुलं गेली आहे किंवा बड्डेला एका बाजूच्या गल्लीमधल्या मित्राच्या घरी मुलगा जातो, हो. तिथे 2 काक्या आणि मावशा बसलेल्या असतात. अगं तुला माहिती आहे तो कोण आहे? हा अवधूत गुप्तेचा मुलगा आहे. अय्या काय सांगतेस? ए इकडे ये रे. गाणं गा. नाही उभं राहा. नाव काय तुझं? अथांग. हा गाणं गा. मी नाही गात, मला नाही गायचं. असं कसं बडला, अवधूत गुप्तेचा मुलगा गाणं? हो. सो ते इमिजिएटली स्टार्ट होतं. सो ते नको आहे. हो. त्यामुळे मी त्यांना जितकं, आणि तुम्ही करून सुद्धा असं नाही होत. आज मी तुम्हाला विचारल्यानंतर मी सांगतोय माझ्या मुलांची नावं आहेत, मला 2 मुलं आहेत. हो. सो फक्त ते टाळण्यापाठीमागचा जो अँगल आहे, हेतू आहे. Yes. आणि तिसरी गोष्ट की ते काय माहीत त्यांना मोठेपणे, आता ती मोठी झाली आहेत, आता त्यांना दे कॅन चूज वेदर टू शो माय नेम ऑर नॉट, वेअर टू यूज माय नेम ऑर नॉट. इट शुड बी देअर चॉईस. पण म्युझिक पासून लांब ठेवलं असताना असं काही आहे म्हणजे व्हॉट आर दे डुईंग? बिकॉज कोणालाच माहिती नाहीये. एकतर इतकी सुंदर नावं आहेत, अथांग आणि अभेद्य. सुपर्ब नेम्स. काय मुलांची नावं ठेवणी म्हणजे स्वतःच्या नावाच्या आधी पद्मश्री आणि पद्मभूषण लावण्यासारखं आहे. खरंय, खरंय, अगदी खरंय. इट्स अथांग अवधूत गुप्ते, अभेद्य अवधूत गुप्ते. खरंय, खरंय. सो दोघे म्युझिकच्या जवळपास आहेत मुलं. येस, दोघंही मुलं अतिशय हुशार आहेत. अकॅडमिक्समध्ये खूप छान करतात. मोठा मुलगा लॉ परस्यू करतोय. धाकटा मुलगा आहे, त्याला इकॉनॉमिस्ट व्हायचा आहे, इकॉनॉमी त्याला करायचं आहे. सो ते परस्यू करतोय तो. आणि दोघंही जण गाण्याच्या अतिशय जवळ आहेत. दोघंही गातात, हिंदुस्थानी क्लासिकल शिकतात, दोघंही उत्तम गिटार वाजवतात, दोघंही कंपोज करतात, दोघंही लिहितात. अरे बापरे. मग कोलॅबोरेशन होतं की नाही कधी अवधूत गुप्ते बरोबर? नाही, मी त्याला सांगितलं तुमचं तुम्ही करा. You enjoy that struggle. You enjoy. I use the term enjoy. बरोबर आहे. You enjoy. I don't want to take it away from you by giving my name to it. खरं आहे. So tomorrow त्यांचं जे काय ते छोटी मोठी अचीवमेंट करतील, खूप प्रचंड मोठी करतील असे माझे आशीर्वाद आहेत. नक्की. ती संपूर्णपणे त्यांची असेल. हो. अवधूत गुप्तेमुळे नसेल. पण आपण आत्ताच जसं बोललो तसं पुन्हा एकदा अवधूत गुप्ते ह्या गोष्टीला घाबरला नाही की आपली मुलं जर तिकडे गेली तर कॉन्स्टंट कंपॅरिझन होईल. यु नो, आपण मगाशी बोललो त्याची ही उलटी बाजू की स्टार किड्स आहेत तरीही पुन्हा त्या क्षेत्रात जाऊ बघतायत, जातील, उद्या काय होईल माहिती नाही, बट तरीही घाबरला नाहीस तू? नाही, घाबरण्याचा प्रश्न नाही. सी, मी माझ्या घरामध्ये ना डेमोक्रेसी किंवा या देशामध्ये आपण थोडंसं तिकडनं वेगळ्या ठिकाणी येतोय, पण आय सिन्सिअरली बिलीव्ह अँड प्रॅक्टिस डेमोक्रेसी एव्हरीवेअर. बरोबर. लेट इट बी माय हाऊस ऑर माय फील्ड, माय ऑफिस. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे क्रिएटिव्हिटी ॲज अ प्रोड्युसर, आय समोरच्याची डेमोक्रेसीला मी मान देतो. बरोबर. दिग्दर्शकाच्या, ॲक्टरचा. सो मग घरामध्ये सुद्धा ते असायलाच पाहिजे ना. खरंय.
सो आपण मुलांना वळण लावू शकतो. म्हणजे मला सुभाष अवचटांची जी गोष्ट सांगितली जाते की त्यांनी मुलींना लहान असताना मुलींना शाळेत घातलं. बरं. ज्या वेळेला मुली मला शाळेत जायचं नाही त्यांनी काढून टाकलं. गट्स लागतात हे करायला. नाही जायचं नको जाऊ. आणि मग त्यांनी परत जायचं म्हणजे जा. असं ते झालंय. म्हणजे एक्झॅक्टली कसं झालं माहिती नाही, पण मला हे जे ऐकलं म्हणून मला बरं फार त्यांचा आदर वाटतो. सो ती डेमोक्रेसी मी लहानपणापासून मुलांची जपलेली आहे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आपला बापू एवढा मोठा सेलिब्रिटी आहे, याचा कधी गैरफायदा घेतात मुलं? घेतात थोडासा घेतात. त्यांना काय एखादं उदाहरण? नाही, पण इट्स ओके असं मला वाटतं की. आणि दोघांचे दोन स्वभाव वेगवेगळे आहेत. बरोबर. ते मोठा थोडा गुणी आहे, नतमस्तक आहे, धाकटा जरा ते असंच असतं ना. पण मला आनंद ह्या गोष्टीचा होतो की एक एक्सपिरियन्स नक्की सांगेन की मोठा मुलगा, त्याला गाडी आहे, स्वतःची गाडी चालवून तो चालला होता, मित्र होते गाडीमध्ये. काहीतरी ट्रॅफिकचं सिग्नल मोडलं, पोलिसांनी थांबवलं. बरोबर. अर्थात त्याला माझी शिकवणच आहे पहिल्यापासून, जे काय असेल ते तू दंड भर, कधी नाव बिव सांगायचं नाही, किंवा तुम्हाला माहिती आहे का माझा बाप कोण आहे, काहीतरी फायदा तर होना चाहिए, नाही करायचं. असं त्याला तसं त्यांनी तर म्हणलं बरं काय झालं, तुम्ही जे काय असेल दंड मी भरतो. बरोबर. तरी पण म्हणलं ठीक आहे लायसन दे. मग त्याचे मित्र त्याला सांगतात, अरे यार बोल ना यार, का बोलने में क्या जाता है तेरे को, बोल ना, वो शायद पहचान के वो कर देगा, छोड़ देगा. तर त्याने नाही, वो मैं देखला, तुम किती झाले ते सांगा, तुम्ही रिसिप्ट फाडा. बरोबर. त्यांनी हातात त्यांनी ज्यावेळेला लायसन्स दिलं त्यावेळेला लायसन्स घेऊन ते जे कोणी साहेब होते, इन्स्पेक्टर किंवा हवालदार जे असतील, त्यांनी बघितलं, अच्छा काय ना अथांग अवधूत गुप्ते, ते गायक संगीतकार अवधूत गुप्ते. मग त्यांनी त्याला नुसता दंड घेऊन सोडायच्या ऐवजी त्याला तासला चांगला. अरे तू कसा सिग्नल जम्प करतोस, तुझा बाप बघ काय करतो, आम्ही सगळे त्याला मानतो, हे करतो ते करतो, आणि तू अशी गाडी चालवतोस. उलट पण होतं हक्कानी की आपल्या अवधूत गुप्तेचा मुलगा आहे. खरंय खरंय. आणि मला हे ज्यावेळेला त्यांनी येऊन सांगितलं, डॅड यार तुझं नाव नसतंच, मी त्यांना सांगितलं पण नाही तुझं नाव, मी तर दंड भरायला तयार होतो, आणि त्यांनी दंड पण घेतला आणि शिवाय शाळा घेतली. आणि मला ते एक्सपिरियन्स ऐकून मला त्या जे कोणी होते त्यांच्याबद्दल इतकं प्रेम आलं. खरंय की महाराष्ट्राचं असं प्रेम असायला पाहिजे. आज म्हणजे मी मध्यंतरी कुमार विश्वासांचा एक इंटरव्ह्यू ऐकला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज आपण काय मुकलो आहोत कुठल्या गोष्टीला. तर म्हणजे मी सायकल चालवत ज्यावेळेला गावातनं फिरायचो त्यावेळेला मी जर का रॉंग साईडनी चालवत असेल, कुठे टाइमपास करत असेल, तर गावाचा प्रत्येक माणूस ओळखायचा, ए तू विश्वासचा मुलगा ना रे, इकडे काय चालवतो, असं काय करतोस. खरंय. सो तेच प्रेम बघायला मिळतंय, ते प्रेम बघायला मिळतंय मला महाराष्ट्रामध्ये, याचा मला फार आनंद आहे. सिरियसली. वन्स अगेन आपण म्हणतो तसं टचवूड, यू आर ब्लेस्ड. थँक्यू. थोडं भारी भरकम विचारू एक. हो विचार. मुलांसाठी काय लेगसी सोडून जावीशी वाटते? नाही काय लेगसी म्हणजे असं बँक बॅलन्स तर डेफिनेटली असेलच, हा, पण अपार्ट फ्रॉम दॅट व्हॅल्यूज म्हण किंवा एक शिकवण म्हण, की काय सांगशील मुलांना की हा अथांग आणि हा अभेद्य हे अवधूत गुप्ते ते रिफ्लेक्शन्स आहेत, असं कशावरनं कळेल? मला असं वाटतं की त्यांनी एक चांगला फॅमिलीचा आदर्श अशी मुलं व्हावीत. मग मी म्हटलं असतं की महाराष्ट्राचे आदर्श अशी मुलं व्हावीत, देशाचे आदर्श अशी मुलं व्हावीत. बट आय वॉन्ट देम टू बी दी आयडियल ग्लोबल सिटिझन्स ऑफ दिस प्लॅनेट. की त्यांनी चांगलं माणूस व्हावं, खरंय, अशी माझी फार इच्छा आहे. खरंय. चांगला माणूस असेल तर तो चांगला देशभक्त, राज्यभक्त, कुटुंबभक्त, मातृभक्त, पितृभक्त होतोच. होय होय होय. चांगला माणूस असायला हवा. खूप खूप इम्पॉर्टंट आहे, आणि एस्पेशली सो इन टुडेज टाइम. करेक्ट. खरंय. लवली. झी मराठीवरती वीकेस्ट स्लॉट, तिथनचा झी मराठीचा प्राईम टाइम स्लॉट कमावलास, त्या प्रवासाबद्दल थोडं सांगशील? आपण इंटरव्ह्यूच्या सुरुवातीलाच बोलत होतो त्यावर. सारेगमप मध्ये जज म्हणून बसायचो, बाहेरची मोठी मोठी मंडळी यायची, आणि पत्की साहेब असतील किंवा संगीतातली, त्यांच्याशी ऑफ द स्क्रीन जेव्हा कॅमेरे कट व्हायचे आणि मध्ये गप्पा मारायचो, इतकं शिकायला मिळायचं.
शिकायला माणसाला मी म्हणतो पुस्तकं 10 पुस्तकं वाचून जे समजत नाही तर एक माणूस वाचून आपल्याला कळतं. ॲब्सोल्युटली. सो ते मला वाटलं की हे आपण करावं. मग मी झी मराठीकडे गेलो. त्यांना सांगितलं मला तुम्ही जे पैसे मला सारेगमच्या पर डे जो आमच्या कलाकारांच्या भाषेत म्हणतो, तर तुम्ही जो झी मराठीला सांगितलं की जो पर डे तुम्ही मला सारेगमाला देता त्याच्या मला 1/10 द्या. बरं. आणि तुम्ही जो प्राईम स्लॉट सारेगमाला देता त्याच्याऐवजी तुम्ही मला वीकेस्ट स्लॉट द्या, पण मला मनासारखं करू द्या. खरं. आणि दॅट वॉज खुपते रिते गुप्ते पहिलं पर्व. राईट. ते चॅनलला आणि लोकांना इतकं आवडलं की त्यांनी मग मला थेट दुसऱ्या सीझनला प्राईम स्लॉटला आणलं, सोमवार मंगळवार संध्याकाळी. आणि म्हणजे खुपते तिथे गुप्ते हॅज बिकम द हॉटेस्ट शो ऑफ द सीझन. येस. मस्त आहे, खूपच छान आहे. पण मी इकडे का वळले हे आता सांगते. ज्या सीटवर तू नेहमी बसतोस ना त्या सीटवर मी थोडा वेळ बसणार आहे. अच्छा. और आज का बकरा तुम हो. म्हणजे हे काटेरी का सिंहासन. करेक्ट. ओके. सो जस्ट अ क्विक मजा म्हणून एक रॅपिड फायर. ओके. बिकॉज त्यातनं खूप गोष्टी रादर यू विल गेट अ टेस्ट ऑफ युअर ओन मेडिसिन. ओके. सो गुप्ते करशील परत. सो पहिला 2 ऑप्शन्स आहेत, त्याच्यापैकी एक चूज करायचा आहे. रॅपिड फायर आहे त्याच्यामुळे चॉईस पटकन व्हायला पाहिजे. समजा या 2 पैकी एक चूज करायचं असलं तर तू ट्रेकिंग किंवा ट्रॅव्हलिंग सोडशील का म्युझिक सोडून देशील? या 2 मधलं एक सोडायचं आहे. हा. आय थिंक मी ट्रेकिंग आणि ट्रॅव्हलिंग सोडीन. दॅट इज सेकंडरी. म्युझिक इज प्रायमरी. करेक्ट. आता असं एक हायपोथेटिकल सिच्युएशन, जग बुडीला आलंय, एकच बोट आहे, अवधूत गुप्ते त्याच्यात आहे आणि त्यांनी बाहेर उडी मारायची नाही आहे आणि अजून एकच माणूस वाचवता येणार आहे. युअर चॉईस इज वैशाली सामंत का स्वप्नील बांदोडकर? मला वाटलं मी असं काहीतरी याचं मी छान उदात्त उत्तर देणार होतो. नाही, हे पटकन. नाही असं काही नाही. मी उडी मारतो तुम्ही दोघं थांबा. अवधूत गुप्ते कांट जम्प. आता कळलं कसं होतं. नाही मी नाही. सॉरी, पास. गुड. सो दॅट मीन्स आय एम डुईंग वेल. बरं. आता पुन्हा एक अशीच मजेशीर हे ह्या धरतीवरती तुझी एक लास्ट ट्रिप आहे असं समज. 2 बसेस आहेत, एक MS-09 आहे, एक MS-04 आहे. तू मुंबईत नाही आहेस असं प्रिझ्युम करू. कुठली बस पकडशील? शेवटची ट्रिप आहे. 09. करेक्ट. दॅट वॉज काइंड ऑफ एक्सपेक्टेड. त्याला काय विचार करायला वेळ लागेल. हे करण्यामागे फक्त हेतू होता की थोडस तरी कळेल किती पंचायत होते. ओके. राईट. सो कमिंग ऑलमोस्ट टुवर्ड्स द एंड ऑफ इट, मिसळणीचा डबा असतो ना किचन मधला, मला माहिती आहे यू आर अ गुड कुक. सो सगळे मसाले आल्याशिवाय जशी जेवणाची मजा येत नाही ना तसं आहे तुझं. थोडंसं फिल्म्स, थोडंसं TV शो, थोडंसं सगळं हवं. सो आपल्या व्ह्युअर्सच्या एक्साइटमेंटसाठी काय काय मेजवानी आमच्यासाठी या वर्षात आहेत त्याची थोडीशी एक तोंड ओळख दे. अरे खूप आहेत, छान छान. अरे वा. एक तर प्रत्येक डिपार्टमेंट वाईज सांगायचं तर फिल्म्स. बॉईज 4 येस येत्या 20 ऑक्टोबरला रिलीज होते. सुपर. 2023. येस. लगेच बॉईज 5 ची सुरुवात करतोय. अरे बापरे. बनवायची. दॅट इज अ लिटल फास्ट. हो. आणि नाही सेमच राहिले शेड्यूल. सो आता स्क्रिप्ट करू, जानेवारी-फेब्रुवारी पर्यंत स्क्रिप्ट रेडी होईल. मार्च पासून रेखी करू, एप्रिल मे जूनला शूट करू आणि पुढच्या पितृपक्षामध्ये दर पितृपक्षाला आम्ही रिलीज करतो. एव्हरी ऑल द बॉईज आर रिलीज्ड. म्हणजे गणपती अनंत चतुर्दशी नंतर आणि घट बसायच्या आधी या 15 दिवसात बॉईज 5 पण पुढच्या वर्षी येणारे, लक्षात ठेवा. सुपर. इट इज फिल्म्स. देन टेलिव्हिजनमध्ये सूरनवा ध्यास नवा सुरू होत आहे. जानेवारीपर्यंत ते चालणार आहे. जाम मजा येणार आहे. वेगळं पर्व आहे. ह्या पर्वामध्ये आम्ही म्युझिकल एक्सपेरिमेंट्स करणार आहोत. बरं. सो ती मजा असणार आहे. त्यानंतर 1-2 महिन्याच्या गॅपनी परत खूपते तिथे गुप्ते पर्व 4 येईल. इट इज अबाउट टेलिव्हिजन. इन केस ऑफ म्युझिक, बॉईज 4, 5 ची म्युझिक तर करणार आहे. तारा राणी नावाच्या चित्रपटाचं म्युझिक केलं आहे, ते खूप छान झाले, तो येईल. मग अजून एका छान मोठ्या व्यक्तिमत्वावरती चित्रपट येतोय, त्याचं देखील संगीत दिलेलं आहे. ते येईल. हे सगळं आहे.
त्या व्यतिरिक्त म्युझिक कंपनी किंवा जी म्युझिक इंडिपेंडंट म्युझिक आहे त्याच्यामध्ये आता लावण्यांचा अल्बम चालू आहे, लावण्यवती. हो. पहिली गणपतीची लावणी आली, त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. आय थिंक भार्गवीची. राईट. आता पुढची जी आहे ती ऊस कापणीचा सीझन येतोय, हंगाम, त्यामुळे ऊस कापणीवरची लावणी येते. अरे अस्सल कोल्हापुरी. So, अशा तो लावण्यांचा एक अल्बम आहे. ओके. त्यानंतर मी स्वतःचा अल्बम बरेच वर्ष केलेला नाही, विच इज नाव रेडी. सो या लावण्यवती अल्बम संपला की तो अल्बम येईल. असं सगळं लाईन अप आहे. त्या व्यतिरिक्त कॉन्सर्ट्स आहेत आणि जिंगल्स वगैरे चालूच जस्ट लुक ॲट यू. एवढं सगळं आहे. वाव. आणि मधनं वेळ काढून जायला सुट्ट्यांना जाणार, हो. त्यावेळेला ते शूट करणार आणि त्याचे ट्रॅव्हलॉग्स पण आधीसारखेच लेह लडाख सारखे येणार. सुपर अमेझिंग यार. दॅट ब्रिंग्स अस टू द लास्ट सेगमेंट ऑफ सोलसम. आपण नेहमी सोलसमचा शेवट एका प्रश्नाने करतो, तो म्हणजे एखादा धडा जो आयुष्याने तुला शिकवलाय आणि जो तू आपल्या व्ह्युअर्स बरोबर शेअर करू इच्छितोस. अच्छा. एनी लेसन 1, 2 दॅट लाईफ टॉट यू अँड विच इज इम्पॉर्टंट की लोकांना कळावं. 2 गोष्टी सांगेन. एक तर मी अनेक इंटरव्ह्यूमधनं सांगितलंय, पण आय इन्सिस्ट, सो ह्या प्लॅटफॉर्मवर पण मी सांगतो की तुम्ही गायक असाल, तुम्ही संगीतकार असाल, तर तुम्ही ती जी कविता आहे की तो राजहंस एका तळ्यात होती बदके पिलेसे रखे, तर तुमच्यातला राजहंस सुद्धा तुम्हाला जर का असं वाटतंय की मी खूप चांगला गायक आहे, का? कारण मी अवधूत गुप्तेसारखा गातो. मी खूप चांगला संगीतकार आहे, का? कारण मी सलील कुलकर्णीसारखं संगीत देतो. मी खूप चांगला रायटर आहे, कारण मी संदीप खरेसारखं लिहितो. तर तुम्ही अजिबात येऊ नका क्षेत्राकडे, कारण आम्ही सगळे आहोत. आम्ही जेव्हा नसू सुद्धा आम्ही करून झालेलं असणार आहे. सो तुम्ही नवीन काही आणत नाही आहात. पण तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपल्यात काय दम नाही, कारण मी जे करतोय हे कोण वेगळंच आहे, काहीतरी हे कोणाला आवडणार, काय वेगळंच आहे, तर तुम्ही नक्की या. तुमचं स्वागत आहे, कारण तुमच्याकडे काहीतरी वेगळं आहे. हो, खरं आहे. तर तुम्ही राजहंस आहात. सो हे माझं पहिलं सांगणं आहे. आणि मग एकदा तुम्ही जर का तुमचं करिअर सुरू झालं आहे, तुमच्या करिअरला काही वर्ष झाली आहेत, तुम्ही स्वतः रेट्रोस्पेक्शन करताय, इंट्रोस्पेक्शन करताय, आत्मपरीक्षण करता, त्यावेळेला तुम्हाला बाहेर बघावं असं वाटतं, अरे ह्याला हे मिळालं, त्याला ते मिळालं, अरे आपल्याला इथे हे मिळायला हवं होतं तरी नाही मिळालं, अरे मी इतकी मेहनत करून मला काही मिळत नाही. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की आयुष्याची एक्सेल शीट किंवा बॅलन्स शीट असते, ही मध्ये टॅली करायला घ्यायची नसते. ती सगळ्यात शेवटी बघायचं असतं की हमने क्या खोया और हमने क्या पाया. कारण कदाचित तुम्ही आत्ता ज्या गोष्टीला महत्त्व देताय, कदाचित तो पैसा असेल, ती प्रसिद्धी असेल, आयुष्याच्या संध्याकाळी, आयुष्याच्या शेवटी तुम्ही ज्या गोष्टीला महत्त्व देत होता ते फार महत्त्वाचंच नव्हतं असं तुम्हाला वाटेल. आणि जे तुम्ही कमवलं आहे, जे तुम्ही त्या जमेच्या बाजूकडे मांडाल, त्या गोष्टीचं वेगळं असण्याची शक्यता आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला वाटेल की तुम्ही ज्या व्यक्तीशी कॉम्पिटिशन करत होता की अरे त्याला हे मिळालं, त्याला ते मिळालं, मला का नाही मिळालं, आणि त्याच्या आयुष्याशी त्यावेळेला कम्पेअर कराल तुमच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी, त्यावेळेला तुम्हाला तुमचं मन दयेने भरून येईल की अरे माझ्यातलं थोडं त्याला द्यायला पाहिजे, मी किती श्रीमंत आहे. माइंड ब्लोईंग मॅन, रिअली माइंड ब्लोईंग. खरंच खूप म्हणजे खूप खूप सुंदर होतं हे. थँक्यू. दिस अँगल. अँड असं नाही आहे दॅट यू क्रॉस्ड युअर 60s, पण हा अँगल आत्ता, दिस अवधूत गुप्ते आय वॉन्टेड टू पोर्ट्रे ऑन सोलसम. थँक्यू. आणि मला खूप समाधान आहे दॅट आय हॅव बीन अ लिटल सक्सेसफुल ॲट दॅट. थँक्यू. थँक्यू सो मच. So he sees what everyone else has seen. He thinks what no one else has thought. बऱ्याच वेळा अवधूत गुप्तेकडे बघितलं की यू स्टार्ट बिलिव्हिंग दॅट इफ यू ओबे ऑल द रूल्स इन लाईफ यू विल मिस आउट ऑन ऑल द फन. सो थँक्यू सो व्हेरी मच अवधूत. सॉलिड मजा आली आज. मला पण. आय हॅव रिअली एन्जॉयड इट. सो सोलसमच्या संपूर्ण टीमकडनं थँक्यू सो व्हेरी मच फॉर बिंग ऑन सोलसम. Thank you. With that, we conclude on Solsum today. Do like, share, subscribe and comment on Solsum with Sarika, where we bring to you yet another person behind the persona. Till then, take care guys. Remember, life is short. Live it fully, love unconditionally and laugh out wholeheartedly. Thank you and God be with all of us. So, we just had a wonderful episode with Avadhoot Gupte Yes. sir.
and really looking forward to the edit now. Yes, absolutely. Apart from the episode, I wanted to understand what challenges did you face, what efforts did you have to take, especially to get this beautiful episode with Avadut Gupte sir done. So, Challenges, I would first begin with that I've been extremely blessed when it comes to the speakers on Soulsome since day one. And I'm saying this today because now we are about 7-8 episodes away. So something similar happened with Avadut Gupte. Out of the blue, I have been eyeing Avadut Gupte as a speaker. आपण म्हणतो ना, you manifest. So तसा I've been eyeing him for a long time. So he happens to be my brother's friend. पण तरीही इतके महिने दोघांच्याही मागे लागून फायनली आय वॉज इन बॉम्बे लास्ट अ वीक बिफोर द एपिसोड. okay. सो नशीब असतं. सो दॅट डे वेन आय वॉज लिव्हिंग फॉर बॉम्बे 2 दिवस आधी आय वॉज लाईक एक ट्राय करूया अँड बघूया सरांची अपॉइंटमेंट मिळते का. सो आय वॉज टू लकी, रिअली ब्लेस्ड दॅट ही सेड ओके कम ओव्हर. थोडंसं गौरी गणपती विसर्जन होतं त्याच्यामुळे ही वॉज इन बॉम्बे थँकफुली. सो ही सेड या. सो असं करत आय इवन फॉरगॉट टू टेल हिम द करेक्ट डेट त्या एक्साइटमेंटमध्ये. आय टोल्ड हिम फ्रायडे. थोड्या वेळाने मला रिअलाईज झालं ओ शिट आय हॅव टोल्ड हिम फ्रायडे. मग मी परत ते सॅटर्डेला चेंज केलं अँड आय वॉज लाईक हा म्हणेल काय शी डझंट इवन नो हाऊ टू टेल मी द करेक्ट डे. बट इट सो हॅपन्ड दॅट ही वॉज सो डॅम फ्लेक्झिबल. म्हणजे जसा अवधूत गुप्ते पोर्ट्रे होतो ना कॅमेरावर तो खरोखर तसा आहे. ही इज अन एक्स्ट्रीमली हॅसल फ्री गाय. ही इज व्हेरी फ्लेक्झिबल आणि सगळ्यात इम्पॉर्टंट यू नो वॉट आय लाईक्ड अबाउट हिम, ही अंडरस्टँड्स वॉट इट टेक्स टू स्टार्ट समथिंग न्यू, to do it on your own. Definitely. What's not on Wikipedia Exactly. is in this video. Exactly. Awesome. Right. Yeah.